व्यवसायासाठी न्यूमरोलॉजी कितपत इफेक्टिव्ह आहे? व्यवसायासाठी न्यूमरोलॉजी इफेक्टिव्ह आहे, कारण की जसे नंबर्सचे गुणधर्म आहेत प्रत्येक व्यवसायाला सुद्धा आहे, किंवा प्रत्येक नंबरला कोणता तरी व्यवसाय सूट होतो. जसं 1 नंबरला आता कोणताही बिझनेस सूट होईल, पण जर सर्व्हिस म्हटली की 4 नंबर, फायनान्स म्हटलं की 4 नंबर असं सूट होईल. प्रोडक्ट म्हटलं की 5 आणि 6 नंबर सूट होतो, किंवा अभ्यास बेस्ड असेल तर 3 नंबर सूट होतो. असं प्रत्येक अंकाला कोणता तरी बिझनेस किंवा कोणतं तरी सेक्टर सुटेबल असतं. आपण कॉलेजमधनं पासआउट झालेलो असतो आणि काहीच कळत नसतं, त्यावेळेला न्यूमरोलॉजी हेल्प करतं तुम्हाला करिअर डिसाईड करायला? बरेचशी लोक जे शिकतात ते करिअर म्हणून त्यांना करायचं नसतं. सो करिअर चेंज किंवा करिअर कशात असू शकतं हे सगळंच न्यूमरोलॉजीमधनं समजतं. नमस्कार, मी प्रसाद आणि देसी पॉडच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा एपिसोड खूप खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत अंकशास्त्र म्हणजेच न्यूमरोलॉजीबद्दल. एक अशी विद्या जी आपल्या नावाच्या आणि जन्मतारखेच्या आधारे आयुष्यावर परिणाम करू शकते. खरंच आपली नाती, बिझनेस, करिअर, पॉलिटिक्स, अगदी स्पिरिच्युअल ग्रोथवर सुद्धा अंकशास्त्र प्रभाव टाकतं का? ही रहस्य उलगडण्यासाठी आणि अंकशास्त्र म्हणजेच न्यूमरोलॉजीचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत संहिता व्यास. त्या जनरेशन्सपासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि गेल्या अनेक वर्षात त्यांनी शेकडो लोकांना गायडन्स दिला आहे. पुण्यातील धानोरी येथे अंकशास्त्राच्या माध्यमातून त्यांनी अनेकांचे प्रश्न सोडवलेत. त्यांचे पती ॲस्ट्रोलॉजर आहेत, त्यामुळे अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचा संगम त्यांच्या सल्ल्यातून दिसून येतो. इतकंच नाही तर संहिता संस्कृत आणि जर्मन भाषा तज्ज्ञ आहेत. त्या ई-लिंग्विया हब या लँग्वेज लर्निंग इन्स्टिट्यूटच्या संस्थापक आणि संचालिका आहेत. आजच्या एपिसोडमध्ये अंकशास्त्र काम कसं करतं, त्याचा आपल्या दैनंदिन आयुष्याशी काय संबंध आहे आणि संहिता यांच्या प्रवासातील काही खास अनुभव आपण ऐकणार आहोत. तर चला तर सुरू करूया, ओनली ऑन देसी पॉड. वेलकम सुनीता, वेलकम टू देसी पॉड. थँक्यू प्रसाद. विल स्टार्ट विथ अ सरस्वती वंदना. नक्कीच. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करः प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापः, निःशेषजाड्यापः, निःशेषजाड्यापः. मोस्ट मेलोडियस सुरुवात मी म्हणेन, पण दिस इज हाऊ यू जनरली स्टार्ट युअर डे? Yes, I generally start my day and anything what I do, I start with a Saraswati Vandana as a Mangalam अच्छा. start. ओके. सो मला बऱ्याच वेळेला असं वाटतं की हा विषय आपण घ्यावा आणि मी असं जेव्हा बऱ्याच लोकांना विचारलं तेव्हा मला असं खूप जाणवलं की या विषय जे आहे न्यूमरोलॉजी किंवा अंकशास्त्र, तर ह्याची क्युरिओसिटी खूप वाढलेली आहे. आणि नॉट इन टर्म्स ऑफ बिलीफ म्हणू आपण त्याला, किंवा नॉट इन एनी हे की सिनियर सिटिझन्स म्हणू किंवा एज ग्रुप म्हणू, पण सगळ्या एज ग्रुपमध्ये त्याची खूप वाढलेली दिसते. म्हणजे वेदर इट इज चॉईस ऑफ नंबर ऑफ मोबाईल फोन, बँक अकाउंट नंबर आणि गाड्यांचे नंबर, तुमच्या अजून बऱ्याच गोष्टी असतील त्याचे नंबर्स आपण म्हणतो, ते लोक जातात बघायला आणि येते. त्यामुळे मला असं खूप वाटत होतं की आपण या विषयावरती काहीतरी करावं. सो त्यासाठी खूप खूप थँक्यू. मला सगळ्यात पहिला प्रश्न विचारायचा आहे की न्यूमरोलॉजीमध्ये सुरुवात करायचं असं का वाटलं आणि कुठून ते सगळं सुरुवात झाली याची? सो न्यूमरोलॉजी हे माझ्यासाठी तरी घरातली गोष्ट झाली, कारण की मी मूळची सोमनाथची आहे, गुजरात. पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ ज्याला आपण म्हणतो. आणि आमच्या इथे सोमनाथ मंदिरात पुजारी म्हणून जाणे, आजोबा किंवा आता भाऊ आहे, तसंच संस्कृत किंवा अंकशास्त्र, ज्योतिष हे सगळंच अगदी वारसागत येत गेलं आहे. सो आम्ही लहानपणीपासून हे सगळं बघत आलो आहे. हां, आणि वेगवेगळे नंबर्स किंवा आता कोणाची काय रास झाली किंवा नंबर्स काय आहे, मग त्याचे काय इम्पॅक्ट्स आहेत, हे सगळं आम्ही आजोबांकडनं असं खेळत का असे ना शिकलो आहे. त्याच्यामुळे दिस कम्स टू मी ॲज अ लेगसी, वारसा म्हणून येतो. आणि हळूहळू नंतर एका पॉईंटनंतर इट कम्स ॲज अ रिस्पॉन्सिबिलिटी ऑल्सो, की आता हा वारसा आम्ही पुढे घेऊन जावा. सो
येत होतं. ब्रशअप कडून एक गुरु आहेत माझे, त्यांच्याकडनं ब्रशअप केलं सगळं नॉलेज परत काही वर्षांपूर्वी, अँड देन आय स्टार्टेड कन्सल्टिंग. तोपर्यंत इट वॉज जस्ट लिमिटेड टू माय नॉलेज फॉर माय सेल्फ ऑर फॉर माय फ्रेंड्स अँड फॅमिली. मी न्यूमरोलॉजीचं करिअर नाही म्हणणार त्याला, मी म्हणेन न्यूमरोलॉजीचा अभ्यास. तर हा अभ्यास करत असताना अशी कुठली एखादी पहिली केस आहे की जे कळल्यानंतर वाटलं की नाही बाबा मला हे केलं पाहिजे आणि दिस इज वॉट आय कॅन डू फॉर समवन एल्सेस लाईफ. असं काही एखादं तुम्हाला कुठून सुरुवात झाली आहे, कुठून ते सांगता येईल? अगदीच. अगदी सगळ्यात पहिली जी केस आली होती, दॅट वॉज अ पर्सन हू वॉज 13 नंबर होता त्या माणसाचा डेट ऑफ बर्थ. आता 13 नंबर आपण सगळीकडे बघतो. इथे भारतात फार नाही, पण परदेशात 13 नंबरची म्हणजे सीट नंबर पण नसतो किंवा घराचा नंबरसुद्धा 13 नसतो. 12च्या पुढे डिरेक्ट 14च येतो. अच्छा. मग इतका अनलकी मानला गेला अँड समहाव दॅट पर्सन वॉज इन द UK. म्हणजे मग मी हा नंबर कसा वापरायचं, मग माझं आयुष्यच कसं आहे, असं एक त्याला प्रश्न पडायचा. त्यामुळे त्याला मी सांगितलं की अनलकी हा फॅक्टर तिथे असावा, बट वेन वी सी इट ॲज अ एन्शंट थिंग, 13 हा नंबर चांगलाच आहे. त्याचं जे कॉम्बिनेशन आहे 1 आणि 3चा जो 4 येतोय, ते कॉम्बिनेशन छान आहे. सूर्य आणि गुरु, आपण पुढे बोलूच की प्रत्येक नंबरला कोणता कोणता ग्रह आहे. बरोबर. त्या सूर्य हा 1 नंबरसाठी आणि गुरु हा 3 नंबरसाठी, तो नंबर चांगलाच आहे. हाऊ डू यू डील विथ दॅट नंबर इज मोर इम्पॉर्टंट देन हॅव्हिंग सम गुड ऑर बॅड नंबर. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. हे झाल्यानंतर जो एक त्यांची सायकॉलॉजीच थोडीशी बदलली आणि रिझल्ट्स पण त्यांना तसे मिळाले. काही रेमेडीज केले आम्ही. काही गोष्टी, एखादी गोष्ट घालणे, त्यांनी एक जेमस्टोन घातला, रत्न घातला आणि मग त्याच्यापुढे इन नेक्स्ट 6-7 मंथ्स ही वॉज व्हेरी कूल अबाउट इट की हां, नंबर छान आहे, करिअर वाईज पण सगळं छान आहे. किंवा रिझल्ट बेस जो मुद्दा होता त्यांचा, करिअर हा मेन फोकस होता. ही गॉट अ व्हेरी गुड जॉब गोईंग अहेड अँड नाव ही इज बॅक टू इंडिया अँड रनिंग हिज ओन बिझनेस. ओके. या. ग्रेट. आता ना न्यूमरोलॉजीकडे वळू आपण. अंकशास्त्र ज्याला म्हणतो आपण. अंकशास्त्र किंवा न्यूमरोलॉजीमध्ये ना जेव्हा तुम्ही मला विचारता, एक लेमॅन म्हणून विचारता ज्याला काहीच माहीत नाही, तर मला ना न्यूमरोलॉजी आजूबाजूच्या लोकांकडनं कोण एवढंच कळलं की तुमची एक बर्थ डेट असते आणि तुमचा बर्थ इयर असतो आणि त्याला घेऊन तुम्ही ते कॅल्क्युलेट करता. म्हणजे बर्थ डेट म्हणजे माझ्या ते मुलांक आणि बर्थ डेट, मंथ आणि इयर मिळून भाग्यांक. पण मला आय एम प्रेटी शुअर की त्याच्यापेक्षा खूप जास्त डीप हे शास्त्र आहे आणि ह्याचा अभ्यास पण तेवढाच जास्त असेल. सो तिथनं आपण सुरू करू की नेमकी न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्र हे काय आहे आणि प्लीज तुम्ही आम्हाला यातनं सांगू शकता का की एक लेमॅन पर्स्पेक्टिव्हनी? फॉर शुअर. सो अंकशास्त्र हे इट्स अ सायन्स ऑफ नंबर्स. अंकांशी ग्रह निगडीत आहेत आणि त्याच्यावरून बाकी सगळेच कॅल्क्युलेशन, जसं तुम्ही म्हणालात की मूलांक, म्हणजे जसं आता 15 ही तारीख असेल तर 1 and 5 कम्स टू 6. 6 हा मूलांक झाला आणि मग 15 जानेवारी 2000 असं जर असेल तर मग 15, 1 आणि 2 ह्याचा जो काही टोटल येईल 9, हा टोटल मिळून त्याचा भाग्यांक होतो. अच्छा. तर ह्या दोन्ही बेसिसवर पुढचं सगळंच कॅल्क्युलेशन होतं. मग आता तुमचे पॉझिटिव्ह नंबर्स काय झाले, न्यूट्रल नंबर्स काय आहेत, नेगेटिव्ह नंबर्स काय आहेत, अच्छा. मग मिसिंग नंबर्स काय आहेत, मग आत्ताचा टाईम पिरियड कसा आहे, तुम्ही ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे, करिअर वाईज काय केलं पाहिजे, किंवा अभ्यासात असेल अजून ज्याचं पण आहे तर अभ्यासासाठी काय केलं पाहिजे, अँड देन रिलेटेड प्रॉब्लेम्स, हेल्थ वाईज, एव्हरीथिंग इज डन ऑन द बेसिस ऑफ ओनली दीज 2 नंबर्स. ह्या दोन्ही नंबर्सवर बाकी सगळं सांगता येतं. हे सगळ्यांची टोटल करून एक सिंगल डिजिट आपल्याला नंबर मिळतो जो आहे 1 पासून ते 9 9 पर्यंतच येतो तो. त्याच्यामध्ये सगळं ठरतं. येस. सो तुम्ही आम्हाला सांगू शकता का की प्रत्येक नंबरचे काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत किंवा त्याचे काय प्रोज आहेत किंवा त्याचे त्या नंबर तुम्हाला असणं किती कसं आहे? अगदीच. सो सगळ्यात आधी नंबर 1. 1 हा सूर्याचा नंबर मानला जातो, सूर्याचा अंक मानला जातो. सूर्य हा जर पाहिला तर असं सलग सूर्याकडे असं बघून नाही आपल्याला काही करता येत, अगदीच डोळ्यात पाणी येतं. बेसिकली सूर्य हे लीडरशिप देणारं आहे. सो सूर्य हा लीडरशिपचा नंबर झाला, किंवा एखादा टीम लीडर झाला. त्याचसोबत सूर्यासाठी आपण असं मोटिवेशन फार असतं, त्या सेल्फ मोटिवेटेड लोकं असतात ही, किंवा
स्वप्न पण फार मोठी असतात. छोट्या गोष्टी त्यांना फार आवडतही नाही आणि छोटी स्वप्न पण बघत नाहीत ते. त्याचसोबत 1 नंबरची लोकं निगेटिव्ह ट्रेट पाहिला तर इगो झाला. तर जर अच्छा. ते चॅनलाइज नाही झालं ना, ते जेवढा एक हे आहे आत्मविश्वास किंवा बाकी सगळं ठीक आहे. पण इफ इट गोज टू इगो इट टेक्स अनदर Another टर्न. सो तसा 1 नंबरचा हा स्वभाव झाला. लोकांना एकत्र घेऊन पुढे जाणं या लोकांना फार आवडतं. ॲज अ टीम त्यांना असं एकटं फार काम करायला नाही आवडत. हाताखाली लोकं पाहिजे. हे लोकं कोणाच्या हाताखाली काम नाही करू शकत. मॅक्स टू मॅक्स एखादा बॉस ठीक आहे, पण त्याच्यावर मी कोणाला अजून सहन नाही करू शकत. हा त्यांचा स्वभाव आहे. आता मग दे काउंट इट ॲज अ पार्ट ऑफ सेल्फ रिस्पेक्ट विच इज अच्छा. नॉट बॅड. करेक्ट. आता Correct. तुम्ही इथेही बघा म्हणजे सूर्यग्रहाला जरी पाहिलं त्याचे जेवढे गुणधर्म आहेत ते आपल्याला 1 नंबर ज्यांचा असतो त्यांना लागू होतातच. इट्स जस्ट दॅट अ लॉट ऑफ थिंग्स आर बेस्ड ऑन की व्हॉट इज युअर माइंडसेट किंवा तुम्ही कसे वाढलात त्याच्यावर पण त्या नंबरचा इफेक्ट थोडाफार कमी जास्त किंवा थोडा वेगळा होतो. नेक्स्ट इज नंबर 2. 2 हा नंबर चंद्राचा आहे. चंद्र व्हेरी फर्स्ट थिंग इज अ लॉट ऑफ मूड स्विंग्स. अच्छा. चंद्र हे फारसं पाण्याशी पण निगडीत आहे. जसे पाण्याचे वेव्ज लहर असतात तसा स्वभाव असतो या लोकांचा किंवा इनडिसिसिव्ह निर्णय घ्यायला फार वेळ लागतो किंवा खूप अतिविचारी असतात ही लोकं. खूपच जास्त विचार करणे. दिसणं न दिसणं इज अनदर थिंग. प्रोक्रॅस्टिनेशन. येस. आणि नेहमीच इल्युजन बेस्ड पण गोष्टी असतात ह्यांच्या. बट इफ दॅट नंबर इज पॉझिटिव्ह, इफ दे वर्क ऑन दॅट नंबर, इफ दे ट्राय टू ॲक्टिवेट दॅट नंबर मोर, तर दे आर व्हेरी गुड डिसिजन टेकर्स. ओके. अ व्हेरी गुड थिंग इज दे आर आर्टिस्टिक. अच्छा. नंबर 2. नंबर 2s आर व्हेरी आर्टिस्टिक. मग आता कविता करणे किंवा बिझनेस बेस्ड जरी म्हटलं किंवा दे हॅव अ लॉट टू डू विथ एस्थेटिक्स. आणि त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये जर एखादा 5 सारखा नंबर आला तर ते अगदीच फार लिहितील. म्हणजे कवी, लेखक हे सगळे 2 आणि 5चा कॉम्बिनेशन, 2 आणि 6चे कॉम्बिनेशन्स अच्छा. असे बरेच कॉम्बिनेशन म्हणजे मुलांक आणि भाग्यांकाचा कॉम्बिनेशन. हां. किंवा जर मुलांक भाग्यांक जरी नसला तो तरी वेगळ्या पद्धतीने आपण त्याच्यावर काम करू शकतो ज्याच्याने दे कॅन हेल्प यू टू गो अहेड विथ दॅट पर्टिक्युलर आर्ट. अच्छा. येस. नंबर 3. नंबर 3 हा गुरुचा नंबर आहे. सो दीज पीपल लाईक स्टडिंग किंवा अभ्यास बेस गोष्टी त्यांना फार आवडतात. वेगवेगळ्या गोष्टी शिकणे. आता पुस्तकांचा अभ्यास सोडा, पण बाकी एरवी कला शिकून घेणे एखादी म्हणजे स्किल बेस्ड काम शिकणे. खूप बोलके असतात ही लोकं. तुम्ही कोणालाही 3 नंबरची लोकांना पाहते खूप जास्त बोलतात. नेहमीच हेही खूप एनर्जाइज्ड असतात, सेल्फ मोटिवेटेड असतात. त्यांना तुम्ही कितीही काम सांगा. जे मल्टीटास्किंग जे आपण म्हणतो हे 3 नंबरची लोकं खूप छान करू शकतात. हा त्यांचा बेसिक गुण आहे. आणि दुसरा जो एक फार छान पॉइंट आहे तो की ते जॅक ऑफ ऑल अँड मास्टर ऑफ नन असं नाहीये. दे आर जॅक ऑफ ऑल अँड मास्टर ऑफ ऑल ऑल्सो. बरं. बिकॉज गुरु हा नंबरच अभ्यासाचा आहे थोडक्यात. ओके. करिअर वाईज सुद्धा, प्रॉस्पेरिटी वाईज सुद्धा 3 इज अ व्हेरी नाईस नंबर. अच्छा. म्हणजे 3 भाग्यांक. भाग्यांक ओके. काही काही मुलांक मुलांक भाग्यांक कुठेही असला, असला तरी अभ्यास ज्यांचाही 3 नंबर आहे, जर मुलांक आहे तर त्यांचं शिक्षण हे अगदीच PhD पर्यंत जाण्याची शक्यता किंवा मल्टिपल कोर्सेस तुम्ही जर बघाल ते एखादं BA MA करून सोडलं, BCom MCom करून सोडलं ह्यातली मुलं नसतात ही. हे खूप जास्त शिकतात, खूप जास्त अभ्यास करतात. अच्छा. नाही. माझा पर्सनल फेवरेट 4. ओके. 4 हा नंबर एक दे थिंक आउट ऑफ द बॉक्स. ओके. It's a good trait की thinking out of the box, but if it is not channelized, मग it goes to the negative sense also. सो एकतर वेगवेगळे विचार करणे किंवा त्यांना फार एक हौस असते की आपल्याला जे पाहिजे ते मिळवण्यासाठी म्हणून ते काहीही करू शकतात. इट्स अ गुड थिंग इफ इट गोज इन अ व्हेरी पॉझिटिव्ह मॅनर फॉर शुअर. 4 नंबरची लोकं हे फार ऑर्गनाइज्ड असतात. जे म्हणतो ना OCD आहे ही गोष्ट मला इथेच पाहिजे, तिथेच पाहिजे. शिस्तबद्ध लोकं असतात ही. ओके. येस. आणि ह्या लोकांना समोरचा माणूससुद्धा तेवढ्याच शिस्तीचा लागतो. तेवढ्या शिस्तीचा हा माणूस नसला तर मग त्यांचं त्या गोष्टीवरनं खरं नाही. काही खरं नाही. त्याच्यामुळे 4 सोबतचा कॉम्बिनेशन किंवा 4 सोबतची मैत्री कशी असावी हेही फार महत्त्वाची आहे. बट त्यांचे विचार वेगळे असतात. अच्छा. आणि दे हॅव अ लॉट टू डू विथ सर्व्हिस बेस्ड इंडस्ट्रीज. सर्व्हिस बेस्ड. हां, हे सर्व्हिस खूप सुंदर देतात. अच्छा. हां.
आणि या अशी बरीचशी लोकं अशी पार्लर बेस्ड जर कामं करत असतील ना, यू गो अँड टेक एनी टाइप ऑफ सर्व्हिस म्हणजे कन्सल्टेशनपासून फायनान्सच्या सेक्टरमध्ये पण बरीचशी लोकं असतात. सी दे आर सर्व्हिस म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही जाऊन बघा फक्त. ओके. हां. नंबर 5. 5 इज अ नंबर ऑफ कॉन्सन्ट्रेशन, बॅलन्स, बुद्धी. अच्छा. खूप खूप छान दीज पीपल आर व्हेरी शार्प. अभ्यास आवडतो ह्यांना, बॅलन्स, ट्रॅव्हल खूप जास्त प्रवास करायला आवडतो. करिअर वाईज पण आता हे जे 5 नंबरची लोकं असतील ते एका ठिकाणी बसून काम करणारी लोकं नाही आहेत. हे इकडून इकडे-तिकडे फिरूनच काम करू शकतात. मग इन सिटी ट्रॅव्हल असो किंवा आउट ऑफ द सिटी दे विल लव्ह ट्रॅव्हलिंग. दीज पीपल आर व्हेरी गुड कम्युनिकेटर्स. अ लॉट ऑफ HRs अच्छा. आर मोस्टली हॅव्हिंग अ नंबर 5 इन देम. एकदम मूलांक, भाग्यांक किंवा कोणता तरी एक 5 नंबर स्ट्रॉंग आहे कुठेतरी त्यांचा. त्याच्यामुळे कम्युनिकेशनचा कारक आहेत हा हा संवाद साधणे किंवा एक्झॅक्ट ऑन द पॉइंट बोलता येणे हे 5 नंबरच्या लोकांचा. अच्छा. तुम्ही जेव्हा आता सांगताय 1 ते 5 तर ना माझे बरेचसे मित्र आहेत किंवा कलीग्स आहेत, क्लायंट्स आहेत, तर मला ना त्यांचे चेहरे समोर येत आहेत. म्हणजे तुम्ही जर मला 5 आत्ता म्हणत होता, तर अमय जो आपला एक होस्ट आहे, तर त्याचाही माझ्यामध्ये आय एम शुअर 14 ऑगस्ट त्याचा आहे, त्याचाही 5 येतो. सो दिस इज समथिंग विच इज व्हेरी इंटरेस्टिंग. नाऊ मूव्हिंग ऑन टू 6 विच इज माझा मूलांक आहे तो. ओके. 6 ॲज अ नंबर इज अ नंबर ऑफ लक्झरी. ह्या लोकांना फार जे सॉफिस्टिकेशनने जगणं आवडतं किंवा ब्रँड्स आवडतात. साध्या गोष्टी फारशा आवडत नाही. कला ही फार छान असते ह्यांच्यामध्ये. इफ दे आणि ह्यांना सगळं एस्थेटिक लागतं. ह्यांचं घरही तुम्ही जर बघाल तर हे फार एस्थेटिक असेल. इवन ही जागा आता तुम्ही म्हणताय तुमचा नंबर आहे. सो इफ यू आर इंटू समथिंग तुम्हाला ते सगळं एकदम एस्थेटिक लागणार. फार साध्या गोष्टी तुम्हाला आवडत नाही. सो तो एक नंबर झाला. किंवा ह्यांचं कामाबद्दल सुद्धा तसंच आहे, की हे जिथे पण जातील तिथे त्यांना सगळं मोठं-मोठं किंवा एकदम लेव्हल अप पाहिजे. त्यांना सिंपल गोष्टी नको आहे. बेसिकली इट्स अ नंबर ऑफ लक्झरी. अच्छा. आणि 6 हा नंबर न्यूमरोलॉजीमध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे. 24 लिहून टाकायच्या हातावर म्हणजे डन तुमचं आयुष्य झालं. असं बरीच लोकं म्हणतात, बट दॅट्स नॉट द केस. ओके. बिकॉज आय हॅव सीन दिस. माझे नेटवर्क फोरममध्ये एक आहेत, त्यांचं नाव नाही घेत मी, पण त्यांच्या हातावरती दर वेळेला मी बघतो सकाळी मीटिंगच्या वेळेस 7:30 वाजता त्यांच्या हातावरती 24 लिहिलेलं असतं. आणि मला खरंच नाही कळलं ते. मला असं 2 मिनिटं झालं, की मे बी 90sमध्ये आपण जॉली करायचो तसं काही आहे का? पण ही डिफर टू से दिस. हां, बट इट हॅज अ लॉट टू डू विथ न्यूमरोलॉजी. आणि न्यूमरोलॉजी खूप जास्त ट्रेंडिंग आहे आता किंवा फार लोकं मानतात, ऐकतात. इट इज ऑल बिकॉज ऑफ 24 हा नंबर किंवा 6 हा नंबर इतका जास्त प्रचलित आहे. कोणालाही बघा इट इज नॉट अलाउड की तुम्हाला माहीत नसताना तुम्ही लिहा. ओन्ली इफ इट इज अ गुड नंबर फॉर यू, पॉझिटिव्ह नंबर फॉर यू तुम्ही लिहिला पाहिजे तो. ओके. सो नंबर 7. नंबर 7 इज अ नंबर ऑफ रिसर्च. ही लोकं बरीचशी रिसर्च बेस्ड कामं करतात. इफ यू सी अ लॉट ऑफ सायंटिस्ट्स त्यांचा नंबर 7 असावा. दुसरा ही लोकं फार प्रश्न विचारतात म्हणून ते रिसर्चमध्ये जातात ही गोष्ट तर खरी आहे. पण इथला तिथला प्रश्नसुद्धा हे इथेच का ठेवलं? हे असंच का ठेवलं? किंवा दे आर व्हेरी डिटॅच्ड. किंवा हां, छोटं बाळ जरी असेल तरी की ही गोष्ट देऊन टाक बाळ. हां, देऊन टाकणार तो बाळ. दीज पीपल आर व्हेरी डिटॅच. त्यांना फार जगाशी फारसं घेणं-देणं नाहीये. अच्छा. दे हॅव देअर ओन वे ऑफ थिंकिंग. स्वतःचाच एक विचार करणे किंवा हा 7 नंबरचा फार मोठा गुण पण आहे. आणि ॲट टाईम्स जर तो नीट नाही हँडल केला किंवा चॅनलाइज नाही केला तर तो अवगुण पण आहे. अच्छा. हां. आणि त्यासोबत 7 हे नंबरची लोकं फार काय म्हणतात अविचारी वागतात. म्हणजे माझ्या मनात आलं म्हणून मी ते केलं. आय डोंट थिंक की मला हे तुला विचारायलाच पाहिजे. अच्छा. हे 7 नंबरची लोकं झाली. नंबर 8. नंबर 8 इज वन ऑफ माय फेवरेट नंबर्स. नंबर 8 हा तसा शनीचा नंबर झाला. सॅटर्न ज्याला म्हणतो. आणि शनीबद्दल आपण बरंच काय-काय ऐकलंय. अ लॉट ऑफ इट इज मिसइन्फॉर्मेशन समहाऊ. शनी हा नंबर डिसिप्लिनचा नंबर आहे. ह्या लोकांना करिअर वाईज सक्सेस पोस्ट देअर 40s मिळत असते सहसा. आणि खूप हार्डवर्क असतो ह्यांच्या आयुष्यात. इफ यू हॅव अ गुड नंबर बिफोर दॅट एज मूलांक तर गोष्ट वेगळी आहे. यू हॅव दॅट बेस ॲट लीस्ट. पण त्याशिवाय इफ यू सी तर तुम्हाला हार्डवर्क खूप करावं लागेल किंवा शिस्तप्रिय जर तुम्ही असाल तर गोष्टी नीट चालतील. यू नीड टू बी व्हेरी डिसिप्लिन्ड इफ यू हॅव अ नंबर 8 इन सम ऑफ द अदर सेन्स. तयारी करून जन्माला आला पाहिजे.
त्याच्या पुढे सुद्धा आता बऱ्याच लोकांचा भाग्यांक हा 8 येतो. सो भाग्यांक 8 आला तर ऑफकोर्स सक्सेस वाईज यू टेक सम टाइम टू ग्रो. वेळ लागतो रिकग्निशन मिळायला. पण यू गेट दॅट. द ओनली थिंग 8 नंबर लाईक्स और शनीला आवडते इज डिसिप्लिन. जितकं जास्त शिस्त तितका इट्स अ व्हेरी गुड वे. लास्ट नंबर 9. 9 इज अ नंबर ऑफ एन्थुझियाझम. खूप एन्थुझियास्टिक असतात ही लोकं. तुम्ही बघा 9 नंबरचा जर कोणी असेल तर मी हे करून टाकते, हे ते करून टाकते. इट्स अ नंबर ऑफ एनर्जी समहाव. इट इज रिलेटेड टू मंगळ, मार्स. सो हा नंबर एक तर एनर्जीचा झाला. दीज पीपल आर ऑल्सो व्हेरी गुड लीडर्स. आणि ग्राउंड वर्क आता तुम्ही डिफेन्स बघा, आर्मी बेस्ड पीपल एक तर 9 किंवा 1 नंबरचे असतात. फार साहस फार असतो त्यांच्यामध्ये. मी काहीच्या काही करून टाकेन. म्हणजे आर्मी बेस कोणालाही तुम्ही घ्या, जे अशा पोस्ट ऑन ग्राउंड जे काम करतात ती सगळी लोकं मोस्टली 90% लोकं 9 नंबरची येतील तुम्हाला. सो आपण म्हणू शकतो की जगातील सगळी लोक जेवढी काही लोकसंख्या आहे ती 1 ते 9 मध्येच आहे. अगदीच. इंटरेस्टिंग. अच्छा, मग मला पुढे हेच आता तुमच्या बोलण्यातनं आलं की कॉम्बिनेशन ऑफ नंबर्स. हं. सो तुम्ही असं काही सांगू शकाल की कुठले कॉम्बिनेशन्स चांगले आहेत किंवा कुठले कॉम्बिनेशन्स ठीक आहेत, कुठल्या कॉम्बिनेशन्सवरती तुम्हाला काम करायला लागेल? अगदीच. सो सगळ्यात पहिलं जे मी आत्ता रेफरन्स देत होते अगदी काही सेकंदांपूर्वी, की 1 आणि 9 हे 2 नंबर्स ज्याचा मूलांक 1 आणि 9 असा येतो, हे 100% गव्हर्नमेंट बेस्ड कामं करतील किंवा अशा पोस्टवर कामं करतील की त्यांच्या हाताखाली कितीतरी लोकं म्हणजे 200-300 लोकं अशी कामं करतात. गव्हर्नमेंट बेस्ड कामं करणे, एक 1 and 9 ॲज अ कॉम्बिनेशन इज अ व्हेरी नाईस कॉम्बिनेशन, So, व्हेरी 1 स्ट्राँग and कॉम्बिनेशन. कुड बी भाग्यांक, मूलांक दोघांचं कॉम्बिनेशन. Yes. ते 9 भाग्यांक असू शकतो, मूलांक पण असू शकतो. हां, पण ह्याच्यामध्ये पण थोडासा एक डिफरन्स असा येतो की काय आधी येतं हे महत्त्वाचं आहे. अच्छा. 1 आधी आला तर कसं आणि 9 आधी आलं तर Okay. कसं. इट मॅटर्स बिकॉज तुमचं जे एक लहानपणी तुम्ही जे करता दॅट मॅटर्स मोर देन व्हॉट डिड यू पोस्ट युअर 33rd इयर जिथे 9 नंबर किंवा भाग्यांक ॲक्टिवेट होतो तेव्हा. सो पहिला नंबर कोणता येतो त्याचं महत्त्व आहेच, त्या आहेच. गोष्टीचं महत्त्व अच्छा. बाय डिफॉल्ट. ओके. अजून एखादा 1 आणि 9चं कॉम्बिनेशन फार छान आहे. दुसरं कॉम्बिनेशन 2 आणि 5चं आहे. 2 चंद्र आणि 5 बुध मी म्हटलं तसं आर्टिस्टिक. तर ही लोकं सहसा लेखक, कवी होतात किंवा ह्यांच्या कवितेत किंवा ह्यांच्या लिखाणातून बऱ्याचशा गोष्टी एक जे म्हणतो ना एक दर्द किंवा ते इमोशन्स त्या ते भाव कन्वे करता येणं ह्या लोकांना फार सोपं जातं 2 आणि 5ला. अच्छा. किंवा 7 आणि 3 हे कॉम्बिनेशन पण छान आहे. एक तर आधीच रिसर्च बेस्ड माइंडसेट आहे, खूप प्रश्न विचारण्याची सवय आहे आणि 3 हा नंबर आला म्हणजे अभ्यासू. अभ्यास. तर मग दॅट कॉम्बिनेशन गोज व्हेरी वेल. ओके. आणि एखादा समजा अगदीच विरोधाभासी कॉम्बिनेशन्स असतील? मग विरोधाभासी आता एक तर 8 झाला. 8 आणि समजा 3 आला तरी सुद्धा 8 तुम्हाला ऑलरेडी खूप शांत करण्याचं किंवा ग्राउंडिंगचं काम 8 करतं. तुम्ही जर नीट नाही वागलात किंवा फार डिसिप्लिन नसेल तर 8 कीप्स यू ग्राउंडेड इन सम ऑफ दी अदर वे. त्याचे बरेचसे असे एक्झाम्पल्स पण आहेत. पण 8 आणि 3 जर आला तर एक तर ग्राउंडिंगचं काम होतं. इट टेक्स सम टाईम फॉर यू टू ग्रो. ओके. एवढंच एक येतं. आणि काही अशी केसेस असतात की दोन्ही नंबर सेम असतात. काही लोक आहेत ज्यांचं मूलांक पण 2 आणि भाग्यांक पण 2. अच्छा. हां, मूलांक पण 3, भाग्यांक पण 3. ओके. मग इन दॅट केस त्यांचा स्वभाव जरी यथावत राहिला तरी दीज पीपल चेंज ऑन द बेसिस ऑफ द सिच्युएशन्स ऑर देअर एक्सपिरियन्सेस विच कम. बट मूळ स्वभाव आत्तापासून शांत आहे ते पुढे पण तो माणूस शांतच राहतो. फार मेजर फरक पडत नाही त्यांच्यामध्ये. एक्सपिरियन्सेसने, अनुभवांनी फरक पडेल त्यांना. डबल कॉम्बिनेशन आला तर खूप इट्स ओके, छान आहे. पण मग आता 3 दोनदा आले तर मग आता 3 दोनदा आल्यानंतर बऱ्याचदा कम्युनिकेशन फार छान नसतं 3 ह्या लोकांचं. त्यांनी बोलायचं खूप असतं. पण वेन टू कम्युनिकेट व्हॉट हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो 3 नंबरच्या लोकांना. ओके. सो 2दा 3 आल्यानंतर फार मिसअंडरस्टँडिंग्स होणे किंवा कम्युनिकेशन नीट नाही झालं म्हणून प्रॉब्लेम येणे किंवा मला माहिती आहे पण मला कसं तरी एक्सप्लेन करता येत नाही, आय डोंट नो व्हॉट इज स्टॉपिंग मी. हा एक प्रॉब्लेम फार येतो. अच्छा. 3 जर 2दा आला मूलांक, भाग्यांक किंवा इन जनरल पण रिपिटेटिव्ह नंबर्समध्ये हे होतं. सो
हे झालं नंबर्स आणि न्यूमरोलॉजीचं बेसिक्स. मी जेव्हा ऐकायला लागलो न्यूमरोलॉजी या विषयी, ते साधारणपणे गेले 5-7 वर्षात ऐकायला लागलो. तर मला सतत असं वाटायचं की न्यूमरोलॉजी ही मे बी अ वेस्टर्नर कॉन्सेप्ट आहे, वेस्टर्न साईडकडनं आलेली कॉन्सेप्ट आहे. पण मला असं रिसेंटली जाणवलं की ती वेस्टर्नर नाही आहे, आपल्या भारतातनंच वेदासमधनं आलेली आहे. तर त्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे? सो अंकशास्त्र हे एकतर ज्योतिषशास्त्राचं सिस्टर सायन्स आपण म्हणू शकतो एक. दुसरं डिरेक्ट नाही, पण आपले जे गणिताचे ग्रंथ आहेत, काही सूर्यसिद्धांत वगैरे, हे ह्या ग्रंथांमध्ये बरंचसं कॅल्क्युलेशन वगैरे दिलं आहे. आणि इन जनरल पण तुम्ही ज्योतिष जरी पाहिलं तरी नंबर्स आणि ग्रहांचा संबंध आहे, जे अंकशास्त्र म्हणून आलं. न्यूमरोलॉजी ही कन्सेप्ट वेस्टर्न आहेच. देर आर व्हेरियस स्कूल्स ऑफ न्यूमरोलॉजी, बट जेव्हा आपण इंडियन पर्स्पेक्टिव्हने बघायला जातो तेव्हा वी डू हॅव अ लॉट टू डू विथ एस्ट्रॉलॉजी किंवा रिझल्ट बेस जरी, प्रेडिक्शन बेस जरी म्हटलं तरी फार फरक येत नाही. अगदीच एक 8-10% पण नाही म्हणत आहे, एवढा फरक पण येत नाही दोन्हीच्या प्रिडिक्शन्समध्ये. बरं. सो numerology is as logical as astrology is, one. Second, because it is a sister science, it is very much near to what astrology is. आणि तितकंच लॉजिकल आहे. म्हणजे आता आपण जे म्हणतो ना की प्रिडिक्शन मग कशाच्या बेसिसवर की मला हेच होईल. सो वी डू हॅव प्रूफ्स ऑफ दोज वेन आय सिट फॉर कन्सल्टेशन्स. आय कॅन गिव्ह यू डेट्स की ह्या तारखेपासून समजा 9 मार्चपासून ते 9 मार्च 2025 ते 4 फेब्रुवारी 2026 पर्यंत हे असा टाइम पिरियड आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ही काळजी घेतली पाहिजे किंवा फार छान आहे आणि तुम्ही ह्या टाइम पिरियडमध्ये एवढं करू शकता. ओके. हां. सो अगदीच इतकं लॉजिकल आहे की इट कॅन गिव्ह यू डेट्स की ह्या डेटपासून ह्या डेटपर्यंत, आणि इट कॅन गिव्ह यू डेट्स फॉर ॲटलीस्ट नेक्स्ट 2-3 years, 4 years, or even 10 years if you sit for that calculation. But it's a very long process to sit and calculate. हे ज्योतिषशास्त्रात जसं आपलं जन्मस्थान, जन्मवेळ, जन्मतारीख असते, तर न्यूमरोलॉजीमध्ये फक्त जन्मतारीख फक्त जन्मतारीख आणि नाव हे महत्वाचं आहे. अच्छा. हो. ओके, गुड. सो कमिंग टू दी नेक्स्ट सेगमेंट, की मला असं बऱ्याच वेळेला वाटतं की न्यूमरोलॉजी हा विषयामध्ये, व्यवसायामध्ये त्याचा खूप वापर केला जातो. की तुम्हाला बिझनेस कोणता चालू करायचा आहे, कधी चालू करायचा आहे, किंवा काय तुमचा लोगो असला पाहिजे, काय तुमचे मोबाईल नंबर असले पाहिजे. तर ह्या विषयात आपण एक करून बोलूया असं मला वाटतं. तर सगळ्यात पहिलं तर व्यवसायासाठी न्यूमरोलॉजी कितपत इफेक्टिव्ह आहे असं तुम्हाला वाटतं? व्यवसायासाठी न्यूमरोलॉजी इफेक्टिव्ह आहे, कारण की जसे नंबर्सचे गुणधर्म आहेत आपण जसे पाहिले तसे प्रत्येक व्यवसायाला सुद्धा आहे किंवा प्रत्येक नंबरला कोणता तरी व्यवसाय सूट होतो. जसं 1 नंबरला आता कोणताही बिझनेस सूट होईल, पण जर सर्व्हिस म्हटली की 4 नंबर, फायनान्स म्हटलं की 4 नंबर असं सूट होईल. प्रॉडक्ट म्हटलं की 5 आणि 6 नंबर सूट होतो. अच्छा. किंवा अभ्यास बेस्ड असेल तर 3 नंबर सूट होतो. असं प्रत्येक अंकाला कोणत्या तरी बिझनेस किंवा कोणते तरी सेक्टर सुटेबल असतं. सो एकतर आम्ही त्या अनुषंगाने बघतो. दुसरं, ज्याच्या नावावर तो व्यवसाय आहे त्या व्यक्तीची डिटेल्सवर पण काम करून ते बिझनेस पहिलं त्याला सूट होतं का, आणि दुसरं सूट होत आहे तर मग व्हॉट नंबर शुड कम देअर, हां. कोणता महत्त्वाचा नंबर आला पाहिजे थ्रू द नेम ऑल्सो. ओके. आणि म्हणून तुम्ही बघाल तर खूप साऱ्या बिझनेसेसची जी नावं आहेत, कुठेतरी AA आहे, आय आहे, IE आहे, ओके. ओके. हे सगळं त्याच्यामुळे येतंय. अच्छा. आणि बऱ्याच वेळा जसं तुम्ही आता म्हणला, की मी खूप वेळा हे बघतो, की लोकं विचारलं की त्यांचं नाव समजा गणेश असेल, तर ते जर स्पेलिंग गणेशसारखं नसतं, ते काहीतरी ॲडिशन्स और सबट्रॅक्शन्स ऑफ अल्फाबेट्स असतात. ह्याला न्यूमरोलॉजीमध्ये नेमकं काय म्हणतात? कारण न्यूमरोलॉजी जेव्हा मी बघतो त्यात नंबर्स आहेत आणि इथे नाव बॅलन्स होतात. It is also a number balancing. You are just balancing your numbers through your name. So every alphabet has been given a number from 1 to 8. And त्याच्यामध्येच तुम्ही ते कॅल्क्युलेशन करू शकता. जसं A, I, J, Y, Q या सगळ्यांना एक नंबर दिला गेलेला आहे. तसं प्रत्येक अल्फाबेट्सला नंबर्स आहेत. बरं. आणि त्याच्या अनुसार मग तुम्ही ते नाव कॅल्क्युलेट करता. मग बॅलन्सिंग द नेम इज इनडिरेक्टली बॅलन्सिंग अ नंबर इटसेल्फ. अच्छा. हां. सो व्हॉट आय पर्सनली डू इज, जे मला वाटतं की नाव, इफ यू चेंज युअर नेम, यू आर चेंजिंग युअर आयडेंटिटी. स्पेलिंग जरी चेंज केला तरी एखाद्या अक्षराने काही होत नाही फारसं. होतं ऑफकोर्स, नंबर चेंज होऊन जातो,
बट देन दॅट शुड बी द लास्ट ऑप्शन ऑर द सेकंड लास्ट ऑप्शन. ओके. द फर्स्ट ऑप्शन इज यू बॅलन्स युअर नंबर्स. जसं बॅलन्स करता येईल तुम्हाला तुमच्या चार्टमध्ये बघून, दॅट इज द फर्स्ट प्रायोरिटी. अच्छा. हां, बट ऑफकोर्स चेंजिंग अ नेम इज नॉट अ बॅड आयडिया. बट देन अ लेटर हिअर अँड देअर, फार अगदीच आयडेंटिटी चेंज करण्या इतकं नाही येते. नाही वाटत. तुझ्या बोलण्यात ना मगाशी मी ऐकलं की मिसिंग नंबर्स काहीतरी असतात, तर मिसिंग नंबर विषयी काहीतरी सांगशील का? नक्कीच. सो मिसिंग नंबर्स म्हणजे तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये 1 ते 9च्या मधले जे काही नंबर्स आहेत सगळे नसतातच. देअर आर अ फ्यू नंबर्स विच वी डोंट हॅव. सो वी हॅव अ ग्रिड इन विच वी पुट दीज नंबर्स फ्रॉम 1 to 9. त्याच्यात 2 गोष्टी कळतात. एकतर कोणते नंबर्स नाही आहेत आणि कोणते नंबर्स रिपिटेटिव्ह आहेत. परत आलेत, 9 2दा आलाय, 3दा आलाय, 2 आलाय, 2दा 3दा किंवा 1दा वगैरे. तर जे नंबर्स नाही आहेत ते नंबर्स मिसिंग नंबर्स अच्छा. असतात. फॉर एक्झाम्पल समजा ग्रिडमध्ये फक्त 1 9 आणि 2 हे 3 नंबर्स आहेत. हं. बाकीचे नंबर्स नाहीच आहेत. तर मग इन दॅट केस बाकीचे जे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या नंबर्सचे ते नसतील आपल्यामध्ये. एक्झाम्पल 4 हा नंबर नाही आहे. 4 हा बऱ्याच लोकांमध्ये नसतो. हं. मोस्टली एक 30-40% जर घेतला, 4 हा नंबर जर नसला तर डिसिप्लिन किंवा अगदीच पसारा पडलेला असतो. हा त्या माणसांचा गुणच आहे की त्यांना पसारा असल्याशिवाय कामच करता येत नाही. ज्यांच्यामध्ये 4 हा नंबर नाही आहे, सो डिसिप्लिन ही गोष्ट राहतच नाही. सो तसंच हा फक्त 4 नंबर नाही, कोणत्याही नंबरमध्ये वेगवेगळे गुणधर्म आहेत जे आपण 1 ते 9चे पाहिले, हं. तेच इथे कनेक्ट होतात की नाही एखादा नंबर, मग त्याच्याने काय होतं. अच्छा. मग जर तो पॉझिटिव्ह नाही आहे तर मग त्याला कसा ॲक्टिव्ह करायचा किंवा निगेटिव्ह आहे आणि तो आत्ता आहे प्रेझेंट ग्रिडमध्ये, तर मग त्याचे जे इफेक्ट्स असतील निगेटिव्ह ते कसे कमी करता येतील ओके. हे करता येतं. अच्छा, मग बेसिकली तो एक रेमेडीचा भाग असेल. रेमेडीचा भाग आहे तो. एखाद्यांचा बिझनेस ज्याच्यात तुम्ही केस स्टडी काही सांगू शकाल की तुम्ही त्यांच्या बिझनेसमध्ये त्यांना कशी हेल्प केली न्यूमरोलॉजी पॉईंट ऑफ व्ह्यूनी, आणि त्याच्यातनं त्यांचं काय बदल झाले त्यांच्यात? अगदीच. सो आय कॅनॉट टेक द नेम, बट एक होम फूड बिझनेस आहे, म्हणजे जे गृह उद्योग आपण जे म्हणतो. तर त्यांची अगदी छान फॅक्टरी आहे. द फूड आयटम्स विच दे मेक आर अमेझिंग. खूप स्वादिष्ट आहे सगळं. पण ते बिझनेस रनच होईना. जे ऑर्डर्सच जनरेट होत नव्हतं. सो देन अगदी त्यांचं जे नाव होतं, एक तर त्याचा नंबर चुकीचा येत होता. सो आम्ही आधी ते करेक्ट केलं. लोगो एकदमच बंद होता. आता लोगोबद्दल तर सगळ्यांनाही माहिती समजली आहे आता की लोगो अगदी बंद नसला पाहिजे. इट शुड बी ओपन समवेअर फॉर द पॉसिबिलिटीज यू कॅन गेट अराउंड किंवा बिझनेस मिळण्यासाठी म्हणून. तर तो बॅलन्स केला. इट वॉज अ जॉमेट्रिक शेप. द जॉमेट्रिक शेप जिथे जिथे असेल तिथे स्ट्रगल खूप जास्त आहे. अच्छा. हां, किंवा त्यातनं यश पटकन मिळत नाही. इट टेक्स अ लॉट ऑफ टाईम. कधी-कधी 3-4 वर्ष तशीच निघतात अँड यू हॅव नो रेव्हेन्यू आउट ऑफ इट. मग त्यांचं तसंच होतं. इट वॉज दे आर 4th इयर आणि त्यांचं काही बिझनेस नव्हतं इतकं की ते सगळे सोडून चालले होते बिझनेस. ते बॅलन्स केलं, नंबर बॅलन्स केला आणि कलर महत्त्वाचा बॅलन्स केला. वी ब्रॉट इट टू अ ब्लूइश कलर अच्छा. आणि ग्रीन कलर, हे दोन्हीचा एक कॉम्बिनेशन करून आम्ही कलर दिलाय त्यांना. आणि नाव दे हॅव बीन डुईंग अमेझिंग फॉर लास्ट 1.5 इयर. दिस इज समथिंग व्हॉट वी डिड इन 24च्या सुरुवातीला, अगदी सुरुवातीला त्यांनी ते परत सगळं सुरू केलंय. हं. हां, सो न्यूमरोलॉजीमध्ये कलर्स पण बॅलन्स किंवा कलर्स पण असोसिएटेड असतात? प्रत्येक ग्रहाशी, अंकाशी एखादा कलर किंवा मल्टिपल कलर्स रिलेटेड आहेतच. सो ते कलर्स वापरायचे किंवा ते वापरू नाही शकत तर ते सोबत घेऊन कोणत्यातरी फॉर्ममध्ये सोबत घेऊन फिरावे. ओके, म्हणजे जसं आपण वास्तुशास्त्र म्हणतो, ज्योतिषशास्त्र म्हणतो, त्याचप्रमाणे न्यूमरोलॉजी अंकशास्त्रात पण रंग महत्त्वाचे आहेत. येस. एक रँडम प्रश्न विचारतो की सीइंग द देसी पॉड लोगो, डू यू वॉन्ट टू अनालाइज दॅट लोगो बाय एनी चान्स? The logo seems nice and the D shows growth upwards. So that's a very good thing which I found in your logo. आणि त्याशिवाय पण इट इज शोईंग द थीम इटसेल्फ. सो ॲज सच चेंजेसची गरज नाही आणि दुसरा कलर्स पण खूप सुंदर आहेत सगळे. पिंक, येलो अँड ब्ल्यू. सो या, इट्स यू विल स्टिक टू युअर पर्पज ऑलवेज. सो दॅट्स अ व्हेरी गुड थिंग. कमिंग बॅक टू दिस पॉईंट की करिअर पण आता बऱ्याच वेळेला असं होतं की आपण कॉलेजमधनं पासआउट झालेलो असतो आणि काहीच कळत नसतं. मग त्यावेळेला न्यूमरोलॉजी हेल्प करतं तुम्हाला करिअर डिसाईड करायला? अगदीच करतो. कारण की तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की बरीचशी लोकं जी शिकतात
ते करिअर म्हणून त्यांना करायचं नसतं. दे डोंट फाइंड इट इंटरेस्टिंग. त्यांना त्यात रुची वाटतच नाही. तर मग दॅट इज मोस्ट ऑफ द टाइम्स बिकॉज ऑफ दोज नंबर्स, की हे ह्याचा नंबर नाहीच आहे आणि स्टील दॅट पर्सन हॅज बी डुईंग दॅट, स्टडिंग दॅट. सो करिअर चेंज किंवा करिअर कशात असू शकतं हे सगळंच न्यूमरोलॉजीमधनं समजतं. अच्छा, काही एखादं उदाहरण तुम्ही देऊ शकाल? अगदीच. सो एक जण होते, एक क्लायंट होते आणि त्यांचे 2 नंबर्स म्हणजे 2 आणि 3 हे नंबर्स होते त्यांचे. 3 आणि 2, नॉट 2 आणि 3. पहिला मूलांक 3 आणि भाग्यांक 2. त्यांनी खूप बिझनेसेस ट्राय केले. त्यांनी कॉफी हाऊस टाकलं. त्यांनी पुण्यातलीच गोष्ट आहे ही. त्यांनी बरंच काय केलं. काहीच 3 महिन्याच्या वरती टिकूच नव्हते देत ती गोष्ट ग्रो होण्यासाठी. अच्छा. विच पहिली गोष्ट तुम्ही काहीतरी टिकू द्या आणि द फर्स्ट सजेशन विच आय गेव वॉज की एकतर तुम्हाला जर असं काहीतरी करायचं आहे तर डू समथिंग वॉटर बेस्ड. अगदी पाण्याचा बिझनेस जरी सुरू केला तरी तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट आहे. ओके. सो त्यांनी अगदी मनावर घेतलं. लास्ट इयर जून जुलैमध्ये त्यांनी पाण्याचा बिझनेस सुरू केला. त्यांनी एखाद्या हे घेतली, फ्रँचायझी घेतली आणि ही सप्लाईंग वॉटर इन अ पर्टिक्युलर एरिया आणि खूप भारी बिझनेस करतायत ते आता. अच्छा. सो चूजिंग अ बिझनेस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट तुमच्या नंबरप्रमाणे. 2 ॲज अ नंबर पाण्याशी किंवा चंद्राशी निगडीत असल्यामुळे बिझनेस बेस जर द फर्स्ट बिझनेस विच आय वुड रिकमेंड इज ऑलवेज काहीतरी पाणी बेस्ड Water बिझनेस based. करा, वॉटर बेस्ड. ते खूप चालतो. हे झालं बिझनेस करिअरवरती. मला एक ना महत्त्वाच्या मुद्द्यावरती यायचं आहे, ते म्हणजे आहे रिलेशनशिप्स. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की रिलेशनशिप्समध्ये पण न्यूमरोलॉजी इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. मग ते एखाद्या व्यक्तीचं असू दे की त्याचे आई-वडील सगळ्यात पहिले, त्यात त्याचे इन लॉज म्हणजे सासू-सासरे किंवा सासरकडची माणसं, मुलं-बाळं. तर ह्या सगळ्यांमध्ये ते कसं प्ले करतं की त्याचा बॅलन्स कसा होतो? सो एकतर ह्याच्याशी रिलेटेड इज ऑल्सो की नंबर्सला पण रिलेशन्स दिली गेलेली आहे. म्हणजे आता 1 नंबर इज असोसिएटेड टू फादर, 2 इज असोसिएटेड टू मदर, अच्छा. तिसरा नंबर हे गुरुचा होतो. तसंच आपलं रिलेशन एखाद्याशी कसं आहे, जसा एक्झाम्पल एक क्लायंट आहेत माझे ज्यांचा 1 हा नंबर निगेटिव्ह आहे, बट ही इज इंटू लीडरशिप समहाऊ. सो लीडरशिप स्किल्स त्यांच्यामध्ये दिसून येत नाही बऱ्याचदा. सो दॅट इज बिकॉज ऑफ हिज 1 इन नेगेटिव्ह वे. 1 नंबर हा नकारात्मक आहे अगदीच. सो पहिली गोष्ट द रिलेशन विथ हिज फादर शुड बी गुड. ते झालं तरी पण त्यांचा तो नंबर पॉझिटिव्ह होईल. आणि ह्याच कारणाने त्यांच्या बाबांची पण फारसं काही अच्छा. पटत नाही असं. तर द ओनली वन थिंग विच दे बोथ कॅन टुगेदर बॅलन्स इज कम्युनिकेशन अँड सूर्याची उपासना. तर हे दोन्ही गोष्टी केल्याने किमान दे आर ऑन गुड टर्म्स नाव किंवा न्यूट्रल टर्म्स. अगदी निगेटिव्ह नोटवर होते असं तर काही घडत नाही आहे. तसेच आईशी संबंध कसे राहतील तर ते बऱ्याचदा विचारांचे फरक येणं. आता तो नंबर कसा आहे त्यावर निर्भर करतं. पण अगदीच नेगेटिव्ह नंबर असेल तरी पण आई म्हणून अगदीच तर हे नाही राहत. बट विचार जुळत नाही आणि म्हणूनच आपण बऱ्याचदा आता न्यूक्लिअर फॅमिलीज जास्त बघतो. Okay. द कन्सेप्ट ऑफ न्यूक्लिअर फॅमिली, पॉझिटिव्ह नेगेटिव्ह इज अ पर्सनल ओपिनियन चॉईस. बट इन जनरल पण हे वेगवेगळं ह्याच्याचसाठी आहे की आयडियोलॉजीज मॅच नाही होत किंवा माझी काम करण्याची पद्धत, तुझी काम करण्याची पद्धत किंवा माझ्या भावाची काम करण्याची पद्धत वेगळी असेल म्हणून आम्ही नाही राहू शकत. तो इट डिपेंड्स ऑन कॉम्बिनेशन टू कॉम्बिनेशन. त्यातल्या त्यात छान कॉम्बिनेशन्स जर बघायला गेलो तर 2 हे जे कोणी असेल घरातलं ते अच्छा. सगळ्यात समजूतदार असेल. ओके. म्हणजे कुठलाही नंबर कोणताही 2 नंबरशी जमू 2 शकतो. शांत असतात ही लोकं. फार हे नाही करत. म्हणजे हे असंच का? हां. हा मुद्दा त्यांचा येत नाही. दे आर व्हेरी नाईस. अच्छा. हां. ओके. सो अजून म्हणजे तेच पुढे जाऊन की सासू-सुना हा एक खूप ट्रेंडिंग टॉपिक सध्या आहे. त्यांच्यामध्ये पण न्यूमरोलॉजीनी हेल्प होईल किंवा अगदीच. जर तुम्ही बऱ्याचदा असे 2 केसेस आहेत माझ्याकडे सासू-सुनेंचे, की त्या दोघी पण दे शेअर व्हेरी गुड नंबर्स. 2 आणि 3 हा नंबर शेअर करतात दोघी. सो दे हॅव अ व्हेरी स्वीट बॉन्ड की सासूबाई जास्त इमोशनल आहेत त्या आणि सुनेचं थोडंसं आयडियलिस्टिक आहे की हे एथिक्स आहेत, हे रूल्स आहेत. सो कोणी एकमेकींना काही बोललं तरी त्या रडल्या तरी दोघी एकत्र रडतात. दे शेअर अ व्हेरी गुड बॉन्ड दॅट वे. बट आपण जे आता सासू-सुना हे जे फार निगेटिव्ह नोटवर जे बघतो दॅट इज मोस्टली बिकॉज ऑफ अ नंबर 4 ओके. अँड लॅक ऑफ कम्युनिकेशन वेअर यू डोंट हॅव अ नंबर 5. सो हे जिथे होत आहे तिथे बऱ्याचदा भांडण किंवा इफ यू डिसएग्री टू समथिंग इट इज ऑल बिकॉज ऑफ कम्युनिकेशन अँड द रूल्स यू हॅव इन
इम्बाइडेड इन युअर सेल्फ की मला हे असंच पाहिजे तसंच पाहिजे. सो आय थिंक इट ऑल रिव्हॉल्व्स अराउंड नंबर्स अँड देन पॉझिटिव्ह नेगेटिव्ह. कारण की ह्याला एकदम पर्टिक्युलर एक्झाम्पल आता मी हे एक दिलं आणि दुसरं एक्झाम्पल की मला माझ्या सासूसोबत राहायचंच नाही आहे, मी डायव्होर्स घेऊन निघून जाते, असा जो एक केस होता माझ्याकडे. इन दॅट केस द लेडी सून वॉज ॲट फॉल्ट की शी वॉज नॉट एबल टू अंडरस्टँड और टेक एनीवन एल्सेस ओपिनियन बिकॉज ऑफ हर नंबर. इतकी हट्टी होती ती. अच्छा. हां. सो त्या हट्टामुळे आणि ती स्वतःचाच विचार करत होती. शी वॉज नंबर 7. ओके. हां. अगदी इतका हट्ट, माझे माई लाईफ माई रूल्स आपण ज्याला म्हणतो तसंच काहीतरी. अँड दॅट सासू वॉज रिअली ट्राईंग टू टेल हर की आपण हे असं वागूयात. बट दॅट डझंट वर्क आउट एव्हरीवेअर. सो किती तुम्ही ते समजून घेता त्याच्यावर पण आहे. समजा भाऊ बहीण आहेत किंवा भाऊ आहेत आणि ते जुळे आहेत, तर त्यांचे भाग्यांकही सेम आहेत, मूलांकही सेम आहेत. मग त्यांचे इक्वेशन्स कसे ठरतात? द फर्स्ट पॉईंट इज की एकतर त्यांचे स्वभाव जरी ट्विन्स असले तरी स्वभाव वेगळेच असतात. ओके. एक खूप रडका असतो, एक खूप जॉली असतो. हे तुम्ही पाहिलंही असेल. आणि त्यांच्या नावामुळे एकतर परिणाम होतो आणि मुळातच देर आर सम नंबर बेस्ड इफेक्ट्स ज्याच्यामुळे कमी जास्त होतं. आम्ही एक रिसेंट जे पाहिलेलं ते ट्विन्स मुली होत्या, ट्विन. आणि दोघींच्या नावामध्ये फरक पडत होता की एकीचं नाव अगदी 1.5 वर्षाच्या होत्या म्हणून वी वर्कड ऑन देअर नेम अल्टिमेटली. कारण की फार रडरड करणे किंवा एकीला फार हेल्थ बेस्ड इश्यूज होते. सेम टाईमला बॉर्न झालेल्या ट्विन्स अगदी इथपर्यंत होतं. बट देन इवन इफ दे आर ट्विन्स, डेट सगळं सेम आहे तरीसुद्धा नावामुळे फरक जो पडतो तो इम्पॅक्ट नावाचा आहे. सो इन दॅट केस यू हॅव टू वर्क ऑन युअर नेम मोर दॅन युअर डेट. ओके. सो परत मला मागे जावं असं वाटतं आणि एक विचारायचं आहे की भाग्यांक आणि मूलांक ह्यांचे इफेक्ट्स किती असतात आणि कधीपर्यंत वगैरे असतात, किंवा कोणता भाग्यांक किंवा मूलांकमधले डॉमिनेटिंग कोण असतं? ओके. मूलांक हा तुमचा मूळ स्वभाव ठरवतो. म्हणजे ज्याला आपण बर्थ नंबर पण म्हणतो. पहिला नंबर जसं मी 15चं एक्झाम्पल दिलेलं, 1 आणि 5चा जो 6 आहे तारीख, 15 तारीख, तर तो मूलांक झाला. मूळ स्वभाव ठरवणारा. किंवा आता मी 6 नंबरची आहे एक्झाम्पल, तर मग मला मुळातच छोट्या गोष्टी चालत नाही. आणि त्या लोकांना आयुष्यही तसं मिळतं की इट इज अ व्हेरी वेल सेटल्ड आयुष्य, जी त्यांना सहज गोष्टी मिळत जाणे. तर मग तो झाला माझा मूलांक. मूलांक सहसा वयाच्या 32 ते 33व्या वर्षापर्यंत असतो. त्याचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट असतो, डॉमिनेटिंग मूलांक होतो. आणि त्याच्या पुढे भाग्यांक, ज्याला आपण डेस्टिनी नंबर किंवा लाईफ पाथ नंबर सुद्धा म्हणतो, तो नंबर ॲक्टिवेट होतो. त्याचे गुणधर्म त्याच्या पुढेही येतात. बट स्टील 80% ऑफ मूलांक टिल 33 अँड 20% ऑफ भाग्यांक. अँड देन वाईज वर्सा 80% ऑफ भाग्यांक अँड 20% ऑफ मूलांक पोस्ट दॅट. बट डॉमिनेटिंग तुम्हाला स्वभावावर डॉमिनेटिंग असतो तो मूलांक, करिअरवर डॉमिनेटिंग असतो तो भाग्यांक. अच्छा. सो आजकाल पत्रिका वगैरे बघतानाही लोक न्यूमरोलॉजीचा सपोर्ट घेतात? वेल, आमच्या इथे असं आहे की मी न्यूमरोलॉजी करते, माझे हजबंड ॲस्ट्रॉलॉजी पत्रिका बघतात. त्याच्यामुळे आमच्याकडे तरी दोन्हीसाठी पण लोक येतात किंवा आम्ही दोघंही जेव्हा एकत्र अभ्यास करतो तेव्हा आम्हाला रिझल्ट बेस्ड इट गोज ऑन द पॅरलल टर्म्स. बट देन फक्त रस्ता थोडाफार वेगवेगळा असू शकतो. 19-20 का फरक ज्याला आपण म्हणतो एवढंच होतं. द रिझल्ट्स आर सेम. आणि आमच्याकडे येणारा क्राऊड तरी बराचसा तसा आहे की ते बऱ्याचदा दोन्ही बघतं. अच्छा. म्हणजे त्याच्यामध्ये मॅच मेकिंग सारखं पण होऊन जातं. मॅच मेकिंग सारखं पण होतं आणि इन ऑल द टर्म्स की नंबर बेस्ड बघताय तर मग. अच्छा. सो बऱ्याच वेळेला ना असं मी ऐकलंय की आपण जसं मगाशी बोललो की नेम बॅलन्सिंग एक प्रकार आहे न्यूमरोलॉजीमध्ये, तर त्याच्याही पुढे जाणं तर लोक हा विचार करतात की नेम बॅलन्स करण्यापेक्षा माझ्या घरी एक मूल जन्माला येणार आहे, मी त्याचंच नावच विचारून घेते किंवा नाव विचारून घेतो. सो तसंही काही होतं आणि त्याचा कितपत इफेक्ट असतो? अगदीच होतं. अगदी ते काय, त्याच्या आधी जर सिझेरियन असेल तर डिलिव्हरी कधी करायची, कॉम्बिनेशन्स काय ठेवायचे, हेही होतं. सो दॅट्स नॉट न्यू. आणि आय थिंक दॅट इज व्हेरी प्रॅक्टिकल हे की आपण 10-12 वर्षांनी 10-12 वर्षांचं मूल झालं की मग आपण बघतो. त्यापेक्षा इट इज बेटर की तुम्ही ॲडव्हान्समध्ये बघा. सो आमच्याकडे असे बरेचसे क्वेरीज येतात की हे डेट ऑफ बर्थ आहे किंवा आता पत्रिकेप्रमाणे रास काय आली किंवा काय अक्षरं पाहिजे, त्याप्रमाणे वी टू गिव्ह देम नेम्स ऑल्सो.
आणि तसा स्पेलिंग ठेवायचा इथपर्यंत. वी ट्राय टू कीप आता केव्हा, कारण की तेव्हा खूप चॉईस असतो ना, की हं. हे नाही तर ते नाव ट्राय करायचं किंवा छोटासा एक ए ॲड केला किंवा आई ॲड केला, जे वियर्ड नाही वाटणार, हं. टिल दॅट एक्सटेंट आम्ही करतो. अच्छा. हां. सो नेम बॅलन्सिंगमध्ये ना मला कायम एक प्रश्न पडतो, की आपण इंग्रजीतच नेम बॅलन्स का करतो? मराठीत किंवा देवनागरी फॉन्टमध्ये का नाही करत? अ, ही फार एन्शंट पद्धत आहे. जसं मी आता सूर्य सिद्धांताचं तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं. त्याच्यामध्ये देयर इज अ चार्ट विच टॉक्स अबाउट देवनागरी लेटर्स अँड नंबर्स असोसिएटेड टू दॅट. बट जास्त प्रभाव किंवा जास्त वापरात येणारे तर इंग्लिश स्पेलिंग्ज आहेत, म्हणून वी आर फॉलोइंग दॅट. अच्छा, ओके. सो त्याचा म्हणजे ह्याच्याशी त्याचा कारण हे उच्चारण कसे असो तरी काही तेच राहणार. तुम्ही लिहिता तर ते इंग्लिशमध्ये आहे ना, अल्फाबेट्स लिहिता A to Zचे. सो दॅट इज वाय वी काउंट इट ॲज इंग्लिश बेस्ड नंबर्स आणि त्याच्याशी रिलेटेड. ओके, ओके. आता मला ना थोडंसं एक वेगळ्या लेव्हलवरती न्यायचं आहे आणि मला असं विचारायचं आहे, की जशी आपल्या देशाची एक रास आहे. माझ्या मते इफ आय एम नॉट रॉंग ती मकर रास आहे. हां. सो देशाचं जर न्यूमरोलॉजी चार्ट बनवायचा असेल, तर हाऊ डू यू सी 2025 हे वर्ष या देशासाठी? सो 2025चा टोटल येतो 9 पर्यंत. 9 हा नंबर आधी सांगितलं तसं एन्थुझियाझमचा नंबर आहे. सो ह्या वर्षाच्या सुरुवातीपासूनच जर तुम्ही बघाल तर कुंभमेळ्यापासून सुरू झाला, तो एकदम खूप एन्थुझियास्टिक वातावरण होतं किंवा जितकी लोकं तिथे गेली किंवा एक स्पिरिच्युअल बॅकग्राऊंडवर पण त्या कुंभमेळ्याचं फार महत्त्व होतं. सो द होल इयर इज गोइंग टू बी व्हेरी एन्थुझियास्टिक, मोटिवेटिंग किंवा अ लॉट ऑफ न्यू इव्हेंट्स ऑल टुगेदर. फार असं जे स्लो आपण बघतो असं नाही. कोणतीही गोष्ट पटकन होणे हा एक ह्या वर्षाचा स्वभावच आहे. अच्छा. हां, म्हणजे पटकन गोष्टी सरत जाणे हा जो एक असतो, की लास्ट इयर आपण पाहिलं नाही. लास्ट इयर 24 वॉज ऑफ 8. ओके. 2024 4. विच केम टू 8 ॲज अ टोटल. सो म्हणून तुम्ही गोष्टी खूप स्लो पाहिल्या असतील किंवा ॲक्सिडेंट बेस्ड गोष्टी खूप सारे इन्सिडेंट्स झाले तसे अनफॉर्च्युनेटली. बट राइट. दॅट वॉज ऑल बिकॉज ऑफ नंबर 8. मग तसाच 9 इज गोइंग टू बी अ व्हेरी गुड नंबर ओव्हरऑल. एन्थुझियास्टिक किंवा अ लॉट ऑफ न्यू बिगिनिंग्स इज व्हॉट यू कॅन एक्सपेक्ट इन 2025. एक शेअर मार्केटचा एक प्रश्न विचारतो मी, की कारण तो सध्या खूप जास्त चर्चेत आहे. सतत पडतंय मार्केट आणि बरेच लोकांचे पैसे गेलेले आहेत आणि खूप काही स्टोरीज ऐकतो, की मार्केट अजून डाऊन होणार आहे, हे होणार आहे. तर न्यूमरोलॉजी कशी बघते ह्याच्याकडे? दिस फॉल इज फ्रॉम 2024. हा 25चा फॉल नाही आहे. सो मोस्टली ते तिथून चालत आलंय आणि बाय द सेकंड हाफ यू शुड सी इट ऑन इट्स रेग्युलर हाईट्स ऑर न्यू हाईट्स ऑल्सो. बट देन इट इज अ टाईम टेकिंग प्रोसेस, कारण की 8चं पूर्णच मोस्टली ऑक्टोबर एंडपासून पडत आलं आहे मार्केट, जर आपण ट्रेंड पाहिला तर. आणि आत्तासुद्धा रिसेंट बोलते ह्या वीकमध्ये वेनसडे थर्सडे वॉज अ गुड डे फॉर द मार्केट अ फ्यू डेज बॅक टू 3 days बॅक. करेक्ट. सो असं नाही की फक्त पडतंय. हां, जितकं खाली जायचंय ते जाऊन इट विल राईज फॉर शुअर. सो ॲज वी से इट्स अ टाइम टू इन्व्हेस्ट, अच्छा. बट देन लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्स अँड नॉट शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट्स ऑर ट्रेडिंग. ओके. सो ट्रेडिंग इज ऑलवेज म्हणजे सो इन लास्ट रिस्की बिझनेस. 2 months ज्यांनी ट्रेड केलं असेल दे मस्ट हॅव इन्कर्ड अ लॉट ऑफ लॉसेस, कन्सिडरिंग की चला 5 टाकले की 50 आले, पण 50 टाकल्यानंतर 60 गेले. असे बरेचसे सिनारिओज तुम्हाला बघायला मिळतील इन लास्ट 2 months, पर्टिक्युलरली इन लास्ट 2 months. बट इट विल राईज फॉर शुअर. दिस इज अ इयर ऑफ इन्व्हेस्टमेंट्स ओके. अँड मोर फॉर सिल्वर अँड गोल्ड. अच्छा. येस. ग्लोबल इव्हेंटवरती बरंच काही चालू आहे. म्हणजे अमेरिका असू दे किंवा युक्रेन रशिया असू दे, इस्रायल पॅलेस्तीन असू दे, इंडिया चायना और इंडिया पाकिस्तान आहे. तर ह्या सगळ्या घडामोडींमध्ये 2025 वर्ष हे जगासाठी कसं आहे? ओव्हरऑल अगेन वेन इट कम्स टू 9 ॲज अ नंबर, वी ऑल्सो आपल्याकडे अशी पद्धत आहे की आपण इयर नंबर कॅल्क्युलेट करतो. विल गो टू दॅट लेटर. बट देन ओव्हरऑल वेन वी सी 9 ॲज अ नंबर, एव्हरीवेअर इफ यू सी द थिंग्स आर गेटिंग बेटर. जे लास्ट टू लास्ट इयर होतं किंवा 2024मध्ये सुद्धा होतं, त्यापेक्षा गोष्टी आता बऱ्या होत आहेत. दे आर सेटलिंग. सो दिस इज अ टाइम पिरियड ऑफ सेटलिंग डाऊन अँड न्यू बिगिनिंग्स. इथे तुम्हाला कोणतीच गोष्ट एकदम नेगेटिव्ह नोटवर जाताना नाही बघणार किंवा एव्हरीथिंग विल स्टार्ट कमिंग टू इट्स कम्प्लीट फॉर्म ऑर ओरिजिनल फॉर्म. अच्छा. हां. म्हणजे सर्कलच्या एका एंडवरती आलो वी आर आपण. कमिंग टू द एंड ऑफ अ सर्कल. सो देन एव्हरीथिंग विल स्टार्ट अगेन नेक्स्ट इयर. ओके. अ न्यू
स्टार्ट टू Start. एव्हरीथिंग. सो सो कम्प्लिशन इज इट बिकॉज ऑफ 2026 ची जी टोटल केली ती पण एक एक येते? येते. करेक्ट. सो Okay. बिकॉज 9 1 to 9, सो 9 इज अ नंबर ऑफ कम्प्लिशन ऑल्सो इन दॅट सेन्स. सो एक पूर्ण सायकल कम्प्लीट होती 1 ते 9 ची, अच्छा. 1 to 9 ची. तर त्याच्यापुढे नेक्स्ट इयर इज गोइंग टू बी अगेन अ स्टार्टिंग, अ बिगिनिंग ऑफ अ लॉट ऑफ थिंग्स ऑल टुगेदर. ओके. सो आता ना आपण बरंच न्यूमरोलॉजी विषयी समजून घेतलं. मला आता एक असं विचारायचं आहे, की आपल्या मगाचपासून जे आपण पॉडकास्ट करतोय त्याच्यामध्ये असं बऱ्याच वेळा आलं, की हे बॅलन्स होत नाही किंवा हे नंबर नाही. तर समजा एखाद्याचा नंबर नाही आहेत, ठीक आहेत, म्हणजे इतके छान नाही आहेत, तर ते बॅलन्स करायला काय रेमेडीज आहेत? Okay, so every number has a different remedy to be adopted. सगळ्यात पहिलं टाइप्स ऑफ रेमेडीज सांगते. हं. एक तर पहिली गोष्ट, तुम्ही जेमस्टोन्स म्हणजेच रत्न घालू शकता. क्रिस्टल्स ज्याला आपण उपरत्नही म्हणतो ते घालू शकता. किंवा मग तुम्ही घरगुती उपाय ज्याला आपण म्हणतो, कोणत्या तरी देवाची उपासना किंवा 1 नंबरला सूर्याला अर्घ्य देणे वगैरे करू शकता. किंवा मग मंदिरात जाणे असं काहीतरी करू शकता. अँड द लास्ट इज दान करणे. मग हे सगळेच कन्सेप्ट मी तुम्हाला एक एक सांगते. द फर्स्ट इज रत्न घालणे. सो प्रत्येक नंबर आणि ग्रहांची कोणता ना कोणता रत्न निगडित आहे. 1 नंबरला रुबी आहे. हं. आणि आता हे का असेच आहेत, कारण की त्या रत्नांमध्ये ते एलिमेंट्स आहेत. अच्छा. जे अँड दोज एलिमेंट्स डिरेक्टली रिफर टू दॅट पर्टिक्युलर प्लॅनेट. म्हणून रुबी हा सूर्याचा रत्न झाला, जेमस्टोन झाला. तर रुबी घातल्याने लीडरशिप स्किल्स वाढते. पण जर तो पॉझिटिव्ह असेल तर. अच्छा. नेगेटिव्ह असेल तर रुबी ना घालू नये. ओके. हां. नेगेटिव्ह म्हणजे नंबर वाईज? नंबर वाईज नेगेटिव्ह असेल तर, जर 1 नंबर हा तुमच्या नेगेटिव्ह पार्टवर असेल तर त्याच्यासाठी वेगळा काहीतरी उपाय करता येईल. अच्छा. रुबी इज नॉट द ऑप्शन. सो नेगेटिव्ह नंबर्स काय असतात ते पण? नेगेटिव्ह नंबर्स जेव्हा आपण मूलांक आणि भाग्यांक बघतो हां. तेव्हा त्याच्यावरून ठरणारे हे नंबर्स असतात. पॉझिटिव्ह नंबर्स, न्यूट्रल नंबर्स आणि नेगेटिव्ह नंबर्स. ओके, ओके. आणि त्याच्या बेसिसवर तुम्ही गोष्टी करायला पाहिजे. अच्छा. पॉझिटिव्ह असतील तर त्या तारखांवर काम करणे, किंवा पॉझिटिव्ह अजून जर मिसिंग आहे, ते तुमच्या ग्रीडमध्ये नाहीच आहेत, तर मग ते नंबर्स ॲक्टिवेट करण्यासाठी त्या नंबरचा रत्न घालणे. ओके. 1 असेल तर रुबी, 2 असेल तर मोती, 3 असेल तर पुखराज, पुष्कराज जे आपण म्हणतो, 4 असेल तर गोमेद, 5 असेल तर पाचू, 6 असेल तर डायमंड किंवा मोझोनाईट किंवा ओपेल, 7 असेल तर कॅट्स आय ज्याला आपण म्हणतो, 8 असेल तर नीलम आणि 9 असेल तर मुंगा किंवा कोरल ज्याला आपण म्हणतो. हे अशी रत्ने घालू शकतात. अच्छा. पण जर ते हे सगळे पॉझिटिव्ह, नंबर ऍक्टिव्हेट करायसाठी? हे नंबर्स ॲक्टिवेट करण्यासाठी, प्लस त्याचे असेही गुणधर्म आहेत की फॉर एक्झाम्पल 9 नंबर जर दशा असा टाइम पिरियड असेल तुमचा की जो 9 नंबरचा आहे, तो सहसा त्या टाइम पिरियडमध्ये लोकांना फारच पाठदुखी होते किंवा बोन बेस्ड गोष्टी होतात. अच्छा. मग त्यासाठी पण काहीतरी रत्न घालता येऊ शकतं. ओके. किंवा जर तुम्हाला रिलेशन बेस्ड पण गोष्टी असतील त्यासाठी पण तुम्हाला काहीतरी घालता येतं. बट देन इट ऑल डिपेंड्स ऑन की पॉझिटिव्ह नंबर आहे का किंवा तुम्हाला गरज आहे का. मग हे डॉक्टर्स प्रिस्क्रिप्शन सारखं झालं की डॉक्टरांनी सांगितलेली औषधच घ्यावी, आपली मेडिकलमधून घेऊ नये. त्यात तसाच हा प्रकार झाला की यू हॅव टू टेक अ प्रॉपर कन्सल्टेशन टू नो इफ दॅट पर्टिक्युलर थिंग इज सुटेबल फॉर यू. कारण की रत्नांना पॉझिटिव्ह इफेक्ट्स असतात पण नेगेटिव्ह सुद्धा असतात. सो दॅट नीड्स टू बी टेकन केअर ऑफ. राईट. सेकंड जे मी म्हणत होते दॅट इज क्रिस्टल्स. ओके. क्रिस्टल्स उपरत्न आहेत. जसं की आता मी म्हटलं की 1 नंबर पॉझिटिव्ह नसेल तर मग तुम्ही रुबी नाही घालू शकत, पण रुबीच्या ऐवजी क्रिस्टल पण आहे त्यात, विच इज गार्नेट. अच्छा. ते घालू शकता तुम्ही. त्याच्याने तुम्हाला त्रास नाही होणार, बट इट विल हेल्प यू टू गेन युअर लीडरशिप स्किल्स. ओके. किंवा डॉमिनेट करणं इज वन ऑफ द लीडरशिप क्वालिटीज ॲट सम एक्सटेंट, राईट. सो त्याच्यासाठी गार्नेट इज अ व्हेरी गुड थिंग टू वेअर, अ क्रिस्टल टू वेअर. आणि क्रिस्टल सुद्धा अंगठ्यांच्या फॉर्ममध्ये घालू शकता. डायमंड कटचे क्रिस्टल्स येतात किंवा ब्रेसलेट्स येतात. ओके. इन एन नंबर ऑफ फॉर्म्स इन क्रिस्टल्स ऑल्सो वी हॅव. अच्छा. तसं सेकंड पर्ल, मोती झाला. मोतीच्या ऐवजी तुम्ही एमेथिस्ट पण घालू शकता. एमेथिस्ट ऑल्सो कूलंट, म्हणजे शांत करण्याचं काम एमेथिस्ट करतो. ओव्हर थिंकिंग, अतिविचारीपणा. किंवा साधा ऑप्शन चांदी घाला. चांदीचं कडं घाला, चेन घाला, अंगठी घाला, काही घाला, तुम्हाला शांत वाटेल. अच्छा. हां. किंवा 3 नंबर झाला तर मग आता पुखराज नाही घालता येते तुम्हाला, तर मग
यू कॅन ऑलवेज वेअर अ सिट्रीन. सिट्रीन पोखरात सारखाच दिसतो, येल्लोइश इन नेचर. यू कॅन Okay. ऑल्सो वेअर अ सिट्रीन. अच्छा. हां. म्हणजे सबस्टिट्यूट आहेत राजे. सबस्टिट्यूट्स आहेत, बट क्रिस्टल्सची चांगली गोष्ट ही आहे की ते डू नॉट हॅव एनी निगेटिव्ह इफेक्ट्स. अच्छा. हां. दॅट इज दी एडवांटेज दॅट इज द ओव्हर एंजल. एडव्हान्टेज. आणि म्हणून इफ यू सी देर आर लॉट ऑफ क्रिस्टल बेस्ड व्हेंचर्स कमिंग अप किंवा ट्रेंडमध्ये आहेत आता क्रिस्टल्स इन सम ऑफ दी अदर फॉर्म्स. तुम्ही काहीही म्हणा. सो क्रिस्टल्सचा हा बेनिफिट आहे आणि दे आर पॉकेट फ्रेंडली. ओके. राईट. सो असं आहे जेम्स किंवा क्रिस्टल्समध्ये किंवा त्याची पर्टिक्युलर एक एक्सपायरी डेट पण असते की त्याच्यानंतर त्याचा प्रभाव कमी व्हायला लागतो? जेम्समध्ये बेस्ड ऑन द क्वालिटी, जर तुम्ही चांगल्यातली क्वालिटी घेताय तर मग इट गोज फॉर एटलीस्ट 12-15 इयर्स. अच्छा. हां, बट दॅट क्वालिटी नीड्स अन इन्व्हेस्टमेंट. हम्म. अगदी काही लाखांची नाही, बट किमान 1,000 लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट तर कुठेच नाही गेली, त्याच्या पण वर लागेल कधीतरी. इट डिपेंड्स ऑन द क्वालिटी. सो बेसिक घ्यायला गेलो आपण रत्न तरी सुद्धा इट वोंट कॉस्ट मोर दॅन 30K वगैरे. डिपेंड्स ऑन हाऊ ऑन व्हॉट क्वालिटी वी आर गोइंग टू टेक इट. बट देन अगदीच बघायला गेलो तर 10-12 वर्ष कुठे नाही गेली अच्छा. इफ यू आर इन्व्हेस्टिंग इन अ गुड वन. क्रिस्टल्सला रिचार्ज लागतो. यू वॉश इट विथ सॉल्ट वॉटर टू वेव ऑफ द निगेटिव्हिटी विच इट हॅज कलेक्टेड. किंवा असे काही क्रिस्टल्स आहेत आता विचारल्यानंतर, तर टर्मोलिन नावाचे एक क्रिस्टल आहे की इट absorbs all the negative energy and it replaces it with positive energy around. ओके. सो त्या क्रिस्टलला तुम्हाला मिठाच्या पाण्यात धुवावंच लागणार आहे आणि त्याची तेवढी इट इज व्हेरी पॉवरफुल टू कीप इट इन एनी प्लेस वेर यू फील दॅट इथे खूप नेगेटिव्ह एनर्जी आहे. हम्म, हम्म, हम्म. सो तसे बरेचसे क्रिस्टल्स आहेत, टर्मोलिन, सिट्रीन किंवा असे कॉम्बिनेशन्स. अच्छा. अजून काही रेमेडीज त्या व्यतिरिक्त? दुसरं जे मी दान हा प्रकार म्हणत होते, तो दान इज नथिंग एल्स की पण प्रत्येक ग्रहाला आवडणाऱ्या काही गोष्टी. अच्छा. मग आता कोणत्या तरी ग्रहाला तेल आवडतं. आता एक्झाम्पल आय विल टेक एक्झाम्पल ऑफ नंबर 8 शनीचा नंबर आहे. सो शनीला आवडणाऱ्या ज्या ज्या गोष्टी, तिळाचं तेल झालं, अच्छा. काळे तीळ झाले किंवा काळे उडीद झाले, हम्म. काळा कपडा झाला किंवा लवंग झाले. फुलाच्या ऐवजी लवंग वापरतो, काळं फूल नसतं म्हणून. बर बर. एवढ्या गोष्टी शनीच्या मंदिरात जाऊन दान करणे. इट्स जस्ट दॅट जे निगेटिव्ह इफेक्ट्स असतील त्याचे ते नलिफाय करणे. म्हणजे 100%च्या ऐवजी किमान दॅट थिंग कम्स डाऊन टू 30-40%. 30-40%. म्हणजे प्रत्येक नंबरला एक ग्रह आहे हां, आणि त्या ग्रहासाठी तुम्ही ते दान दान करू शकता. इफ शकता. दॅट इज अ नंबर विच इज क्रिएटिंग सम ट्रबल फॉर यू और इट इज इन अ नेगेटिव्ह पार्ट फॉर यू, Correct. किंवा त्या नंबरची आता टाइम पिरियड किंवा दशा सुरू आहे, तर मग यू कॅन वर्क ऑन दॅट वे. ओके. हां, आणि अगदीच घर बेस्ड उपाय जर आपण म्हटलो तर त्या ग्रहाचे जप म्हणा किंवा मंत्र म्हणून घेणे, स्तोत्र म्हणणे किंवा सूर्यासाठी अर्घ्य देणे, अशा साध्या गोष्टी करू शकतो आपण. ओके. सो बऱ्याच वेळेला ना मी अशी एक टर्म ऐकली की कार्मिक नंबर्स असतात आणि त्यांचं काहीतरी पास्ट लाईफशी रिलेशन असतं. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आहे काही नंबर्सला कार्मिक नंबर्सच्या कॅटेगरीमध्ये आपण घेऊन जात असतो. त्यातला एक नंबर हा 13 ही आहे. बरं. म्हणूनच फॉरेन कंट्रीजमध्ये 13 हा नंबर वर्ज्य आहे, आपण फार वापरतच नाही. त्यातला अजून एक नंबर झाला 17. आणि अजून पण काही नंबर्स आहेत, पण पर्टिक्युलरली दीज 2 नंबर्स ह्यांचं घेणं देणं फार तुमच्या कर्माशी आहे, ह्या जन्मातले किंवा आधीच्या जन्मातले असे. ओके. आणि त्यामुळे कार्मिक नंबर्सवर ज्यांचा जन्म होतो वगैरे, तर त्या लोकांच्या आयुष्यात स्ट्रगल खूप असते, खूपच जास्त स्ट्रगल असते. मग इंटेन्शनली ते काहीतरी करत नाहीये का, तर असं नाहीये. ते काम करतायत. दे इंटेंड टू डू वर्क, दे इंटेंड टू डू थिंग्स अराउंड, बट समहाव ते होतच नाहीये. हा जो प्रकार असतो तो कार्मिक नंबर्सचा असतो. अच्छा. आता ह्याला बॅलन्स करण्यासाठी बरेचसे उपाय आहेत. म्हणून मी आधी म्हटलं की 13 हा नंबर अनलकी आहे किंवा चांगला नाहीये, अशातली गोष्ट नाहीये. तुम्ही ते कसं बॅलन्स आउट करू शकता ते जास्त महत्त्वाचं आहे आणि दॅट इज व्हॉट नीड्स टू बी वर्कड आउट. ज्याच्यासाठी आपण आधीही रेमेडीज वगैरे पाहिल्या अच्छा. म्हणजे पास्ट लाईफशी रिलेशन असल्यामुळे आहे. हां, त्याच्यावर- त्यामुळे त्रास होतो, हां. बट अगदी त्याच्यावर काही काम नाही करता येणार अशी गोष्ट नाहीये. काम नक्कीच करता येतं. वी जस्ट नीड टू नो की नेमकं काय काम करणं अपेक्षित आहे त्याच्यावर. बऱ्याच वेळा असं होतं की मला ना कधी-कधी 1-1 नंबर, 2-2, 5-5 म्हणजे 5:55 बरोबर घड्याळात लक्ष जातं किंवा गाडीची नंबर प्लेटच 4 वेळा 9 असते. असे सडनली
दिसायला लागतात. तर त्याचा रिलेशन न्यूमरोलॉजी आणि स्पिरिच्युअलिटीशी काही आहे का इट जस्ट अ कोइन्सिडन्स? इट इज जस्ट नॉट जस्ट अ कोइन्सिडन्स, पण एक आहे की दीज आर नोन एज एंजल नंबर्स, आणि दीज नंबर्स आर इंडिकेटिंग की तुम्ही आता जे करताय दॅट इज करेक्ट. आता तुम्ही जर स्वतः एक्सपिरियन्स केलं असेल तर ते रोज नाही दिसत तुम्हाला. आणि काही काही दिवस असे असतात की तुम्हाला एक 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 एक, दोन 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 दोन, तीन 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 तीन, सलग एकदम कंटिन्युटीमध्ये 1 ते 6 वाजेपर्यंत तुम्हाला हे सगळे नंबर्स दिसून जातील एकाच दिवसात. अच्छा. हां, म्हणजे 1-11, 2-22 वगैरे हे जे काही दिसतं तुम्हाला, हे सगळं तुम्हाला एका दिवसात खूपदा दिसेल, किंवा एखाद दिवशी तुम्हाला अगदी 2-23च दिसेल. इवन इफ यू इंटेंड टू सी तरी सुद्धा यू विल मिस इट. अच्छा. मग दॅट इज जस्ट अन इंडिकेशन की तुम्ही आता जे करताय दॅट इज अ परफेक्ट थिंग अँड दॅट्स गुड. ओके. वॉट एव्हर यू डुईंग इज गुड, दॅट इज वॉट इट इंडिकेट्स. बाकी इलॅबोरेट करायला अजून एक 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 काय आहे, 2-2-2-2 काय आहे, दे ऑल्सो हॅव अ लॉट ऑफ एक्सप्लेनेशन्स ऑल टुगेदर, बट डिरेक्ट न्यूमरोलॉजीशी असा संबंध द्यायचा नाही आहे. अच्छा, समवेअर युनिवर्स इज डिरेक्टिंग और इंडिकेटिंग You're दॅट यू on a good गोइंग path. गुड पाथ, व्हॉट एव्हर डुईंग इज राईट. Yeah. जेन झीची आता खूपच वेगळी जनरेशन आहे आणि आपण बघतो तर आम्ही बऱ्याच लोक गॅशी या विषयावरती बोललो आणि त्यांचे बरेच ओपिनियन्स आहेत प्रत्येकाचे, म्हणजे HR पॉईंट ऑफ व्ह्यूने असेल किंवा वास्तुशास्त्र पॉईंट ऑफ व्ह्यूने होता किंवा बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने होता. न्यूमरोलॉजी पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे जेन झीज विषयीचा? सो जेनझीज म्हणजे 1997 to 2012. या सो पर्टिक्युलरली एकतर 1996, 1997, 1998, 1999, आता हे तरी जे नंबर्स आहेत याच्यामध्ये तुम्हाला इथं 2-2 वेळा 9 आलेले दिसतात. सो दीज आर व्हेरी मच क्लोज टू मिलेनियल्स. पण जर तुम्ही 1999 पासून पाहिलं तर एकदम 3 वेळा 9 येऊन गेलाय. सो इफ यू सी दॅट पर्टिक्युलर इयर अँड द पीपल बॉर्न ऑन दॅट पर्टिक्युलर इयर, दे आर रिअली व्हेरी एन्थुझियास्टिक, व्हेरी एनर्जेटिक आणि मोटिवेटेड. एकदम साहस आहे म्हणजे, आणि त्यांना जे काम असतं ना, करिअर पाथ पण त्यांना त्यांचा फार असा काय मेहनतवाला, हार्ड वर्किंग पाहिजे. बट ॲट द सेम टाईम दे डोंट हॅव द डिरेक्शन ऑफ देअर करिअर, कन्सिडरिंग ते चॅनलाइजच होत नाही आहे त्यांना, कारण की बाकीचे काही नंबर्स मिसिंग आहेत. नाव इट डिपेंड्स ऑन पर्सन टू पर्सन की काय मिसिंग आहे किंवा काय पॉझिटिव्ह आहे, त्याच्यावरून गोष्टी बदलत असतील. बट अ जनरल सिनॅरिओ जर बघायला गेलो तर ह्या लोकांना करिअरचा रस्ता किंवा ते साहस कुठे चॅनलाइज करायचं हेच समजत नाही आहे. अपार्ट फ्रॉम दॅट, वेन वी स्टार्ट फ्रॉम 2000 to 2012, त्याच्यामध्ये 2 हा नंबर मेन झाला. बरोबर. आणि मग 001, 002, 003. मग ही सगळीच मुलं दे आर व्हेरी क्रिएटिव्ह, पण मनात आलं तर क्रिएटिव्ह. अच्छा. हां, त्यांच्या मनात नसेल तर ते कितीही सोपी गोष्ट असेल ते करणार नाहीत. सो एक दुसरं की दे आर व्हेरी क्लिअर ऑन द थॉट्स की त्यांना काय नको आहे, काय हवं आहे ते नंतर फिगर आउट करतात त्यांचं, विच इज अ टाइम टेकिंग प्रोसेस. आय थिंक दे आर स्टील इन देअर स्टडीज अँड आता करिअर सुरू होणारी लोक आहेत ही सगळी. बरोबर. तरीही दे आर क्लिअर की त्यांना काय नको आहे. अच्छा. प्रायोरिटीज क्लिअर आहेत. ते आपण तसं मिलेनियल्स पाहिलं हो. तर मिलेनियल्सच्या प्रायोरिटीज फारशा क्लिअर नाहीत. जे आपल्या हातात आलं ते आपण केलं, हे एक त्यांचा स्वभाव झाला. आणि बिकॉज दे हॅड अ लॉट ऑफ नंबर्स वगैरे, बट ही क्लॅरिटी जेवढी जेनझीजला आहे ना तेवढी नाही आहे. सो ते प्रायोरिटाईज करता त्यांना फार छान येतं. ओके. अगेन वर्क वाईज त्यांना फारसे कमिटमेंट समजत नाही, डेडलाईन समजत नाही, बट अल्टिमेटली दे आर क्रिएटिव्ह इफ एट ऑल हाऊ यू नो हाऊ टू डील विथ देम. डील विथ. हां. ओके. That is what my take on Gen Zs, what I have observed while I have been consulting these Gen Zs. आता एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो मला ना कायम असं वाटतं की बऱ्याच वेळेला आपण स्पिरिच्युअल ह्याच्यामध्ये असतो ॲक्टिवेटेड, तेव्हा ना बरेच लोक सांगतात की ना तुम्ही तुमच्या लाईफचा पर्पज शोधा आणि लाईफचा पर्पज मिळाला की यू विल बी कम्प्लिटिंग युअर लाईफ. तर न्यूमरोलॉजी हेल्प करतं तुम्हाला तुमचा लाईफचा पर्पज शोधण्यासाठी? पर्सनली हो. कारण की यू गेट अ लॉट ऑफ एक्सपिरियन्सेस, आणि हाऊ यू टेक दोज एक्सपिरियन्सेस हे तुमच्या नंबरवर आणि तुमच्या नंबरमुळे आलेल्या तुमच्या स्वभावावर बरंचसं अवलंबून असतं. सो जी मॅच्युरिटी बऱ्याच जणांना 40शीत वगैरे येते, ती मॅच्युरिटी जे सहसा आता देर आर 2-3 नंबर्स विच आर व्हेरी मच इन्क्लाइन टुवर्ड स्पिरिच्युअली, न्यूमरोलॉजिकली जर बघायला गेलो तर. एक तर 3 नंबर हा फारच न्यूमरोलॉजिकली इन्क्लाइंड असतो, आणि दुसरा असतो 7.
अच्छा. हां. तर हे दोन्ही नंबर्समध्ये पण असं आहे, की मॅच्युरिटी फार लवकर येते किंवा रिअलायझेशन्स की मग अशा पॉइंटला ही लोकं पटकन पोहोचू शकतात, की बाबा कोणी म्हणाला, की हत्ती उडतो, तर ते होही म्हणतील, की हत्ती उडतो आणि हेही म्हणतील, की मी आत्ताच पाहिला. इतकं हे असतं, की इट वॉज अ जोक बट देन स्टील द लेवल ऑफ मॅच्युरिटी विच यू एक्सपेक्ट किंवा स्पिरिच्युअली इन्क्लाइंड किंवा सोडून देणे, हे जे जगाशी फारसं नातं न ठेवणे, अच्छा. ह्या गोष्टी ह्या लोकांमध्ये फार असतात. असतात. बट लाईफ पर्पज जे तुम्ही विचारलं, येस इट कम्स थ्रू युअर नंबर्स, बॅलन्सिंग आउट युअर नंबर्स, हे फार महत्त्वाचं आहे. कारण की कोणत्या ना कोणत्या नंबरमुळेही आपण वी आर लॅकिंग इन अ फ्यू थिंग्स आणि हे आपल्याला जाणवायला लागतं. अनलेस यू बिलीव्ह इन दॅट थिंग्स विल नॉट वर्क आउट. इट्स समवॉट लाईक अ प्लॅसिबो इफेक्ट, की तुमचा जर विश्वास नाही आहे तर मी तुम्हाला कितीही सांगितलं आणि ते कितीही होण्यासारखं आहे तरी ती गोष्ट नाहीच होणार. सो अल्टिमेटली तुम्ही किती त्याच्यावर विश्वास ठेवता हे खूप महत्त्वाचं आहे. अच्छा. अजून एक सध्याचा करंट टॉपिक आहे, की आता तुम्हाला काही हवं असेल, तर पूर्वी कसं तुम्ही Google उघडायचा आणि उत्तरं शोधायचा. आता AI आलंय. AIमध्ये तुम्ही कुठलेही सॉफ्टवेअर उघडा आणि त्याच्यात फक्त टाका, की बाबा मला ना माझं ही जन्मतारीख आहे, तर मला ह्याचा एक रिपोर्ट दे. किंवा बरेचसे आता वेबसाईट्स झाल्यात, की ज्याच्यावर तुम्ही ₹100-200 देऊन एक रिपोर्ट आपला देऊ शकता. तर हाऊ ऑथेंटिक दॅट इन्फॉर्मेशन इज आणि दुसरं म्हणजे त्याच्यात डिटेल किती असतं, किती नसतं, त्याविषयी काय सांगाल? फर्स्ट AI. सो AI व्हॉटएव्हर इट जनरेट्स ते तुमचे जे नंबर्स आहेत 1, 5, 3 जे काही त्याचे जे गुणधर्म आहेत ते घेऊन एक कॉम्बिनेशन करून ते तुम्हाला देऊ शकतं. जेणे कोणी माहिती फीड केली आहे त्याप्रमाणे ते तुम्हाला एक कंबाईन करून देऊ शकतं. त्याचं ते काम आहे. विच इज पार्टली करेक्ट. बट जेव्हा तुम्हाला तुमचा टाईम पिरियड कसा आहे हे तुम्ही विचारल्यानंतर किंवा कोणता टाईम पिरियड चांगला आहे का, न्यूट्रल आहे का, निगेटिव्ह आहे का आणि त्याच्यावर मी काय करू शकतो किंवा काय करू शकते, हे तुम्हाला एक्झॅक्ट एखादी व्यक्ती जिला माहिती आहे की हे कसं करता येईल तेच करू शकतात. सो इट इज नॉट जस्ट अबाउट कॅल्क्युलेटिंग युअर नंबर्स. त्याच्याहून पण जास्त कॉम्प्लेक्स आहे ही गोष्ट, की त्याच्यावरून बाकीचं सगळंच कॅल्क्युलेशन घडतं. अच्छा. सो त्यासाठी इट इज व्हेरी इम्पॉर्टंट की तुम्ही बाकीचे डिटेल्स जाणून घ्या. फक्त कॉम्बिनेशन आणि प्लस मायनस तर तुम्हीही करून घ्याल, कोणीही करू शकतं. सो मग न्यूमरोलॉजिस्टला कन्सल्ट कधी करायचं एखाद्या व्यक्तीने? लाईफच्या कुठल्या फेजमध्ये गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? टू स्टार्ट विथ एकतर जर शिकत असताना तुम्हाला टू डिसाईड युअर करिअर पाथ, की कशामध्ये तुम्ही करिअर करू शकता, काय चांगलं आहे हे बघू शकता. किंवा आफ्टर युअर कॉलेज डेज वेन यू आर ट्राईंग टू चूज अ जॉब फॉर युअर सेल्फ. इफ किंवा फक्त प्रॉब्लेम्स असेल म्हणून कन्सल्ट करणं इज अ ट्रेंड आत्ता. बट टू बॅलन्स युअर ओव्हरऑल नंबर्स इज समथिंग वॉट समवन शुड लुक फॉरवर्ड टू. अच्छा. सो आधी जसं आपण बोललो की नाव म्हणजे जन्म झाल्यानंतर अगदी नाव ठेवण्यापासून दॅट्स द फर्स्ट प्रोसेस. त्याच्या पुढे अभ्यास कसा होईल, कशात होईल, किंवा काही मुलं अभ्यासात चांगली नसतात, विच मीन्स दे आर गुड इन समथिंग अँड नॉट नथिंग. सो एटलीस्ट गेट इट कन्सल्टेड की बाबा कशात चांगले आहेत. स्पोर्ट्समध्ये तर देन मोटिवेट देम फॉर स्पोर्ट्स. सो एटलीस्ट देल बी नो प्रेशर ऑन देम की हेच करावं लागणार आहे किंवा अभ्यासातच तसं नाही. आता हे तर झालं कधी कन्सल्ट करावं. आता राईट न्यूमरोलॉजिस्ट कोण आहे हे आपण ॲज अ लेमॅन किंवा मला कोणातरी कन्सल्ट करायचं तर मी कसं काय काय क्वालिफिकेशन्स बघून जावं किंवा कशावरती ठरून जावं? द फर्स्ट इज ऑफकोर्स एक्सपिरियन्स किंवा त्या व्यक्तीचा बेस मूळ काय आहे त्या व्यक्तीचा दॅट मॅटर्स. आणि जनरली आता जेव्हा आमच्याकडे कोणी येतं तेव्हा मग तुम्ही पर क्वेश्चन किती घेता, दिस इज द फर्स्ट क्वेश्चन समवन आस्क्स मी. किंवा मग किती वेळाचं कन्सल्टेशन असेल, मग तुम्ही किती प्रश्न विचारू देणार. आय डोंट थिंक दॅट दीज टाईप ऑफ कन्सल्टेशन्स म्हणजे बेसिकली असे कन्सल्टेशन्स तुम्ही प्रश्नावर किंवा वेळेवर ठरवून केले पाहिजे. इट इज यू आर तुमच्या वाक्यावर कोणीतरी विश्वास ठेवून तसं वागणारे किंवा करणारे. सो इट शुड बी इट्स ऑफकोर्स अ पर्सनल कॉल, बट देन यू शुड बिलीव्ह इन दॅट पर्सन ऑर अपीलिंग असलं पाहिजे त्या व्यक्तीचं म्हणणं, बोलणं वगैरे. सो एक कमिंग टू दी एंड पार्ट ऑफ इट, मला असं वाटतं एक जनरल क्युरिओसिटी म्हणून, की लोकांनी हा पॉडकास्ट का बघितला पाहिजे? नेमकं बघून त्यांना काय मिळणार याच्यातनं?
गुड क्वेश्चन. सो एक तर न्यूमरोलॉजीबद्दल आपण सुरुवातीपासून बोलत आलो ते किती ट्रेंडिंग आहे, खूप लोकं अवलंबून आहेत आता न्यूमरोलॉजीवर किंवा प्रत्येकाला स्वतःच्या डेट ऑफ बर्थबद्दल जाणून घ्यायचं आहे. पण इन्फॉर्मेशन तर आहे, पण विथ दॅट वी हॅव अ लॉट ऑफ मिसइन्फॉर्मेशन इन द मार्केट. सो ती मिसइन्फॉर्मेशन काय आहे? किंवा फक्त नंबर्स किंवा फक्त डेट ऑफ बर्थवरच सगळं आयुष्य आहे का? देर आर लॉट ऑफ कॅल्क्युलेशन्स बियॉन्ड और आफ्टर डेट ऑफ बर्थ, म्हणजे डेस्टिनी नंबर, बर्थ नंबर, ते जाणून घेण्यासाठी आणि बाकीची जी अजून इन्फॉर्मेशन आहे, अ कलेक्टिव्ह इन्फॉर्मेशन विच वी हॅव डिस्कस थ्रू व्हेरियस क्वेश्चन्स, हे जाणून घेण्यासाठी हे पॉडकास्ट अवश्य बघितलं पाहिजे. ओके, ग्रेट. सो थँक्यू सो मच समिता. थँक्यू सो मच. खूप मजा आली तुझ्याशी बोलून. बेसिकली मला तर न्यूमरोलॉजीविषयी बरंच कळालं की इट्स नॉट ओनली रिलेटेड टू तुमचा भाग्यांक आणि मुलांक, पण त्याच्याही व्यतिरिक्त न्यूमरोलॉजी हे खूप कॉम्प्लेक्स आहे. सो हे असं नाही की मला माझा भाग्यांक मुलांक माहिती, मी आता माझं स्वतःचं ठरवतो, म्हणजे माझा ग्रह हा आहे, माझं ते. इट इज नॉट लाईक दॅट. न्यूमरोलॉजी कन्सल्ट केल्यामुळे कदाचित तुम्ही तर समजालच, पण रादर मला उद्यापासून एक हेल्प होईल की मी कुठल्याही माणसाला जज नाही करणार. मी म्हणेन की अच्छा ठीक आहे, एक्सेप्टन्स वाढेल माझा रादर सोसायटीमध्ये, की ठीक आहे, हा मे बी 8 नंबरचा आहे किंवा हा 7 नंबरचा आहे, ठीक आहे. म्हणजे जे पूर्वी होतं ना, हा असा का वागतो, तर माझ्या ते नक्कीच क्लिअर होईल. आणि अगेन कमिंग टू दिस, की खूप लोकांना मिथ्स असतात आणि ते मिथ बस्टर्स झालेले आहेत. त्यामुळे थँक्यू सो मच. वी लुक फॉरवर्ड टू हॅव मोर पॉडकास्ट विथ यू. थँक्यू सो मच प्रसाद. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण अंकशास्त्र म्हणजेच न्यूमरोलॉजी याचा आपल्या आयुष्यावरती किती खोल परिणाम होतो हे समजून घेतलं. नंबर्स फक्त आकडे नसतात, ते आपल्या जीवनाला योग्य दिशा देऊ शकतात. हे संविधानिक खूप छान प्रकारे समजून सांगितलं. बिझनेस असो, रिलेशनशिप असो, करिअर असो किंवा पर्सनल ग्रोथ असो, या सगळ्यावरच न्यूमरोलॉजीचा प्रभाव असतो. आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तर जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. तुम्हाला हा आमचा एपिसोड इंटरेस्टिंग वाटला का? आणि तुम्ही कधी न्यूमरोलॉजीचा अनुभव घेतलाय का? तुमचं मत आणि अनुभव आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला तुमच्या नावाचा, जन्मतारखेचा किंवा इतर कोणत्याही नंबरचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही संविधाशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. त्यांची माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अशाच फॅसिनेटिंग आणि इन्साइटफुल चर्चांसाठीच देसी पॉडला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि भरपूर लोकांपर्यंत हा एपिसोड शेअर करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटू एका नवीन आणि एक्साइटिंग विषयासोबत. तोपर्यंत तुमच्या आयुष्यात योग्य नंबरशी जुळवाजुळव होत राहो आणि सकारात्मक ऊर्जा मिळत राहो. स्टे कनेक्टेड, स्टे क्युरियस, ओनली ऑन देसी पॉड. थँक्यू.